Good evening. Am I audible? Please आप reply दीजिए. Yes. Okay. Audible. Okay. No problem. Yes, good evening. I think I am live and I should start. So let us start the new session. Today we are going to discuss about the sale of goods at 1930. Yes, I am audible and visible to you, and I think there is no problem. So we'll. Okay. Okay. Yes. So we'll start. आजचा जो आपला टॉपिक आहे, आपल्याला माहिती आहे की सीईटीचा जो पेपर आहे, राईट, महाराष्ट्र सीईटी, त्यासाठी आपल्याला 40 ते 45 दिवस आपल्याकडे आहे, राईट. आणि गुड इव्हिनिंग सिद्धार्थ. 40 ते 45 दिवस आपल्याकडे आहे आणि त्यामध्ये आपल्याला जो सिलेबस आहे, क्विकली जर रिकॉल करायचं ठरवलं तर आपल्याकडे आहे 12चा जवळपास 15 युनिट्स आहे, राईट. आणि 11चा जो सिलेबस आहे त्याचे जवळपास 10 युनिट आहे, राईट. आणि हे जे 10 युनिट आहे यावरती 10 प्रश्न असेल आणि प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क असल्यामुळे हा 20 मार्कचा पोर्शन होईल. आणि ते जे तुमच्याकडे 15 युनिट आहे, राईट, 15 युनिट मध्ये तुम्हाला 40 प्रश्न मिळतील इंटू 2, म्हणजे 80 मार्कचा तुमचा हा पोर्शन होईल. तर मेजर जो पोर्शन आहे हा 12चा आहे, 12th बोर्ड, महाराष्ट्र बोर्ड, राईट. तो त्यातलाच युनिट 1 आपण इथे घेतलाय, राईट. यू कॅन सी डिस्ट्रीब्युशन जर बघायचं झालं तर येस, मॅथमॅटिकल लॉजिक 2 प्रश्न यावरती अप्रॉक्सिमेटली असतात. आतापर्यंत जर तुम्ही बघितलं असेल तर मॅट्रायसिस वरती 2 असतात, ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन वरती ऍव्हरेज 4 प्रश्न असतात, पेअर ऑफ स्ट्रेट लाईन आहे, व्हेक्टर वरती 5 प्रश्न असतात, राईट. जुन्या पेपरचं अनालिसिस आहे. लाईन आणि प्लेन वरती 4 असतात, लिनियर प्रोग्रामिंगचा एक, डिफरन्शिएशनचे 3-4 सो असे क्वेश्चन्स असतात, राईट. सो दिस इज द वेटेज यू कॅन सी. इफ यू वॉन्ट यू कॅन टेक द स्क्रीनशॉट एज वेल. ठीक आहे. त्यानंतर विदाउट वेस्टिंग टाइम मला वाटतं आपण डायरेक्ट आपल्या युनिटला सुरुवात करूया, राईट. याच्यामध्ये आपण काय केलंय, सेशनमध्ये एक आयडिया देतो. आपण सिलेक्टेड टॉपिक्स घेतलेत आणि हा वन शॉट असणार आहे, म्हणजे 1 ते 2 तासमध्ये तुमचं सगळं युनिट कव्हर होणार आहे विथ द PYQs. आणि तुम्ही डायरेक्टली राहिलेले जे PYQs आहे ते सगळे या बेसिसवरती सॉल्व्ह करू शकणार. एवढी प्रिपरेशन आपली नक्कीच होईल, याची मी गॅरंटी देतो. ठीक आहे. सगळ्यात पहिला जो कॉन्सेप्ट असतो यातला तो असतो स्टेटमेंट, राईट. सो मॅथमॅटिक्स मध्ये, लॉजिक मध्ये, स्टेटमेंट मध्ये याचा अर्थ सरळ सरळ असा होतो, एखादं स्टेटमेंट विच इज आयदर ट्रू ऑर फॉल्स इज कॉल्ड अ स्टेटमेंट, राईट. जसं इथे तुम्ही बघताय की 7 इज अ प्राईम नंबर, हे ट्रू किंवा फॉल्स असणारच आहे, राईट. सो वी नो दॅट दिस इज ट्रू, 7 इज अ प्राईम नंबर. असंच एखादं स्टेटमेंट जे ट्रू आहे किंवा फॉल्स आहे त्याला स्टेटमेंट म्हणायचं. ठीक आहे. जसं इथे बघा, ही इज क्लेवर, याला तुम्हाला ट्रू किंवा फॉल्स नाही म्हणतायत. ही इज क्लेवर, ही मे ऑर मे नॉट बी क्लेवर. आणि अजून एक आयडिया येत नाही की कुणाच्या विषयी बोललं जात आहे, हु इज क्लेवर. तर ट्रू फॉल्स असं इथे आपण नाही म्हणू शकत आणि त्यामुळे हे स्टेटमेंट नाही बनत. व्हेरी सिम्पल, राईट. येस येस संजना. दुसरं काय तुमच्याकडे, 8 इज इवन नंबर, वी नो दॅट दिस इज ट्रू. 10 is odd number, we know that this is not true, this is false. But याला तुम्ही true false सांगू शकता, that's why it is also statement. Math is interesting. Now math is interesting कुणासाठी असू शकतं, कुणासाठी नसू शकतं, त्यामुळे याचं परत आन्सर तेच येईल, that this may or may not be the true or false. त्यामुळे even this is not a statement. आता यावरती आपल्याला प्रश्न विचारले का? Yes, so let's go ahead and see, right? Now this is the question that was there in MHT CET 2005, and pretty simple question, right? Can anyone answer this in chat box, please? Which of the following is not a statement in logic? Quickly, anyone?
Yes, Sanjana, Siddharth, anyone wants to answer? Which of the following is not a statement? Option B. Sanjana is saying option B is correct. Ah, no. Statement, no? Look at this. Siddharth is saying option B. Now look at this. Earth is planet. We know that this is either true or false. ट्रू किंवा फॉल्स असणारच आहे. बघा इथे तुम्हाला माहिती असणं गरजेचं नाहीये ट्रू आहे की फॉल्स आहे. राईट. फक्त ते ट्रू किंवा फॉल्स असलं पाहिजे कोणतं तरी एक. त्याला म्हणायचं स्टेटमेंट. इथे जर बघितलं अर्थ इज प्लॅनेट वी नो दॅट दिस इज आयदर ट्रू ऑर फॉल्स. त्याच्यामुळे याचा काही प्रश्न नसणार आहे. हे स्टेटमेंट असणार आहे. नॉट स्टेटमेंट विचारलंय त्यामुळे तुम्ही कन्फ्युज झालायत का? Yes, Siddharth has corrected his answer. He is saying D. Correct. Plants are living objects. We know plants are living object, right? So even this is also true or false kind of statement, right? Square root of 9 is rational number. Look at this. Square root of 9 is complex number. So this is false. But being false make it statement. आठवा statement काय म्हटलं होतं मी? Something which is either true or false. मग हे जर फॉल्स असेल तर हे सुद्धा स्टेटमेंट आहे, हे सुद्धा स्टेटमेंट आहे, हे सुद्धा स्टेटमेंट आहे. हा, नाउ नेक्स्ट इज व्हॉट? आय एम लाइंग. आय एम लाइंग तर इट डिपेंड्स. इट मे और मे नॉट बी स्टेटमेंट. इट मे और मे नॉट बी ट्रू. इट कैन बी ट्रू, इट कैन बी फॉल्स, एनीथिंग. You cannot make it true or false. And that's why option D is the correct answer for this, which is not a statement. Okay, let's try one more, right? We have one more example. Now try this. Which of the following is not a correct statement, right? कुठे विचारलाय हा? कर्नाटक CET 2004. It was there in KCET. What do you think? Sir, Sanjana is saying D. No, it was for the previous question, I guess. Please answer this. Which of the following is not correct statement? Mathematics is interesting. What do you think? Is this true or false? Mathematics is interesting. Is this true or false? We know square root of 3 is prime number, right? Now this is not prime number, but this is false. That makes a statement, right? Look at this. Square root of 2 is irrational. Square root of 2 is irrational. This is true, right? And this makes its statement again, right? The sun is star. It can be either true or false again. So it is again a statement. Mathematics may or may not be interesting for few people, right? So याला true किंवा false मध्ये उत्तर नाही देता येणार, right? Sir, महाराष्ट्र का लेक्चर नाही, महाराष्ट्र सीईटी साठीच घेतोय आपण. फक्त प्रश्न जो आहे सिमिलर क्वेश्चन कर्नाटक सीईटी मध्ये दिसला त्यामुळे आपण त्याला फक्त लर्निंग साठी घेतलाय. डोंट वरी. महाराष्ट्र सीईटी साठीच आपण बघतोय. ठीक आहे. सो ऑप्शन ए इज करेक्ट फॉर दिस. दिस इज नॉट अ स्टेटमेंट. ठीक आहे. लेट्स गो अहेड. आय होप दिस स्टेटमेंट इज क्लिअर. अशी एखादी कोणतीही गोष्ट जी ट्रू किंवा फॉल्स असं सांगता येते त्याला म्हणायचं स्टेटमेंट. ज्याला ट्रू किंवा फॉल्स असं नाही सांगतायत दॅट इज नॉट अ स्टेटमेंट. जसं इथे विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट अ स्टेटमेंट. मॅथ इज इंटरेस्टिंग. तुम्ही एका वाक्यात त्याला नाही सांगू शकत दॅट दिस इज ट्रू. मॅथ इज इंटरेस्टिंग इज नॉट फॉर एव्हरीवन. मॅथ मे और मे नॉट बी इंटरेस्टिंग. हा, बट तुम्ही जर म्हटलं एक स्क्वेअर रूट ऑफ 3 इज प्राईम तर हे फॉल्स आहे तर फॉल्सच आहे. कोणी याला ट्रू नाही म्हणणार, राईट? सो अशी एखादी गोष्ट जी ट्रू किंवा फॉल्स क्लिअरली सांगता येते दॅट इज अन स्टेटमेंट. बट अशी एखादी गोष्ट जी ट्रू फॉल्स नाही सांगतायत, इट डिपेंड्स पर्सन टू पर्सन, व्हॅरीज पर्सन टू पर्सन, ती गोष्ट तुमची स्टेटमेंट बनणार नाही. सो मॅथ इज इंटरेस्टिंग इज नॉट अ स्टेटमेंट अँड विच मेक्स इट करेक्ट ऑप्शन. लेट्स गो अहेड. राईट. We have this something called as logical connectives, right? We know what and means. जर तुम्हाला दोन स्टेटमेंट जोडायचे असतील तर त्याला आपण ऍडने जोडू शकतो. P and Q असं आपण लिहितो, राईट? त्यानंतर or means P or Q, right? This is known as not, right? Negation of P implies if then P implies Q, and if and only if असेल तर P if and only if Q. So this is how symbolically we represent it.
जर तुम्हाला एखादं एक्झाम्पल बघायचं असेल तर एक्झाम्पल बघणं एवढं काही डिफिकल्ट नाही यामध्ये, राईट. तुम्ही असं बघू शकता, पी घ्या, लेट्स से राम इज गुड गाय अँड ही इज स्मार्ट, असं जर असेल तर तुम्ही याला दोन स्टेटमेंट बनवू शकता. हे बघा, लुक ॲट दिस. राम इज गुड गाय हे झालं तुमचं पी, आणि ही इज स्मार्ट हे झालं तुमचं क्यू, आणि हे अँड ने जोडलंय म्हणजे तुम्ही कसं जोडणार, पी अँड क्यू. तिथे जर ऑर असलं असतं तर तुम्ही ऑर यूज केलं असतं, अँड सो ऑन. दिस इज व्हेरी बेसिक थिंग अगेन, राईट. So these are few connectives that we know, right? Okay. Now this is the again I have picked this question from Maharashtra CET 2004, right? सर MCQ स्टार्ट करा. यस, MCQ आपण MCQs बघणार आहे मोस्टली, क्विकली, हार्डली 1 किंवा अर्धा मिनिट मी फक्त कॉन्सेप्ट वरती वेळ घालवेल, अदरवाइज MCQs आपण बघणार आहे. ठीक आहे. हा, कॅन यू आन्सर दिस? यस, इन द चॅट बॉक्स. Divesh Patil, can you answer this question? P is a man is happy, right? P is saying a man is happy, and Q is the man is rich, right? Symbolic form विचारला आहे कशाचा? If a man is not rich, then he is not happy. Can you convert this into symbolic form? Siddharth Jagtap is saying A. Divesh is saying A. ओके, ठीक आहे. वी नो दॅट इफ देन आपण कसं जोडतो, इफ यू हॅव इफ देन स्टेटमेंट, देन आपण इम्प्लिकेशन यूज करतो, राईट. इफ नंतरचा जो पोर्शन असेल, दिस इज युअर पी, राईट, आणि त्याच्यानंतरचा जो पोर्शन असेल दॅट इज युअर क्यू. बट व्हॉट इज पी हिअर? पी इज मॅन इज हॅपी. अ मॅन इज नॉट हॅपीचं काय होईल नंतर? निगेशन ऑफ पी. अँड ही इज नॉट हॅपी याचं काय होईल? सॉरी, द मॅन इज नॉट रिच आहे ना. मॅन इज नॉट रिच मीन्स व्हॉट? अरे लुक ॲट दिस. मॅन इज नॉट रिच, द मॅन इज रिच इज क्यू. बघा इकडे बघा, इफ देन कसं जोडतो आपण? इफ फर्स्ट देन सेकंड, म्हणजे हा काय होईल? पहिलं स्टेटमेंट त्याच्यामध्ये नॉट आहे, सो दॅट विल बी निगेशन कुणाचा? रिचचा, म्हणजे क्यू implies he is not happy. A man is happy साठी P आहे, तर not happy साठी not P. त्यामुळे हे ऑप्शन तुमचं करेक्ट येईल इन सिम्बॉलिक फॉर्म. सो व्हॉट इज द ऑप्शन? ऑप्शन बी इज करेक्ट. येस, सिद्धार्थ, सुरेश, they have corrected their answers. Okay, no problem. Sanjana is saying B. Yes, correct. B is the correct answer. समोर जाऊया. चला नेक्स्ट. Now try this. It is again a question of MHT CET 2013. How to proceed? Boys are playing. This is your P, right? आणि Q काय आहे? Boys are happy. Then equivalent form of compound statement, negation P or Q विचारलाय. तुम्ही देताय का आन्सर? B. It was a previous question. Try करा. Negation P or Q. पी काय आहे? बॉईज आर प्लेइंग, राईट. त्यामुळे निगेशन पी काय होईल? बॉईज आर नॉट प्लेइंग, राईट. दिवेश इज सेइंग ए. करेक्ट. पी जो आहे दॅट इज बॉईज आर प्लेइंग, तर निगेशन पी काय होईल? बॉईज आर नॉट प्लेइंग. म्हणजे इथपर्यंत बरोबर वाटतंय. हे आहे ऑरचं सिम्बॉल, हे पण बरोबर आहे. आणि क्यू काय आहे? बॉईज आर हॅपी मीन्स दे आर हॅपी. करेक्ट. सो पहिल्याला नॉट लावायचा आहे, ऑरने जोडायचं आहे, आणि दुसरा ॲज इट इज. तर स्टेटमेंट 1 ऑप्शन ए इज करेक्ट. A, yes. Some people are saying D. I don't know what is the confusion. D, some are saying B. नाही, बघा, डी असायला काय झालं असतं? अँड असतं तर डी झालं असतं. बघा, इथे जर या ऐवजी ऑरच्या ऐवजी अँड सिम्बॉल वापरला असताना तर ऑप्शन डी करेक्ट झाला असता. अँडने जोडलाय ना, बघा, हा अँडने जोडलाय, बट जोडायचं कशाने? ऑरने जोडायची स्टेटमेंट. आणि ऑरने जोडण्यासाठी इथेच फक्त ऑरने जोडलाय, इथे ऑरने जोडलाय, इथे ऑरने जोडलाय. अँड मुळे हा ऑप्शन रॉंग झाला. समजलंय का? यस. सरळ सरळ प्रश्न असतात यावरती, सरळ सरळ असेच.
Okay, let's go ahead. Can I go ahead? Yes, please. Okay, truth table. Everyone knows what is truth table, right? We have seen this basic. As I said, quickly I'll cover in half minute only. P आणि Q तुम्हाला दिलंय. निगेशन ऑफ P काय असेल? ट्रूचं फॉल्स होईल, फॉल्सचं ट्रू होईल, ट्रूचं फॉल्स होईल. फॉल्स असेल तर ट्रू आणि फॉल्स असेल तर ट्रू. पीचं निगेशन वी नो दिस थिंग. अँडने जर जोडायचं असेल तर काय होतं? एखाद्या स्टेटमेंटमध्ये जर अँड असेल तर दोन्ही ट्रू असेल तेव्हाच ते ट्रू असतं. अँडने जोडायच्या वेळेस, राईट? जर तुम्ही अदरवाईज ते फॉल्स असतं ऍट एव्हरी केस. जर तुम्ही ऑरने जोडत असाल तर दोन्ही फॉल्स असेल फक्त तेव्हाच फॉल्स होईल, अदरवाईज ते ट्रू असेल. याला ऑर म्हणतो आपण, राईट? अँड दिस इज कॉल्ड एज अँड, राईट? पी इम्प्लाइज क्यू जर असेल तर काय करायचं? पी इम्प्लाइज क्यू साठी इकडे बघा, पी इम्प्लाइज क्यू. ट्रू ट्रू असेल तर ट्रू असतं, फॉल्स फॉल्स असेल तरी सुद्धा ट्रू असतं, आणि ॲरो जरी ट्रू कडे असेल तरी सुद्धा ट्रू असतं. फक्त एवढीच केस आहे ज्यामध्ये हे फॉल्स असतं, राईट? रिमेंबर दिस. आणि इफ अँड ओनली इफ मध्ये काय होतं? इफ अँड ओनली इफ मध्ये दोन्ही सेम असेल तरच फक्त ट्रू असतं, अदरवाईज दिस इज फॉल्स. ट्रू ट्रू असेल तर ट्रू किंवा फॉल्स फॉल्स असेल तर ट्रू, otherwise this is false. Quickly remember this, right? This is very basic. Okay, there is one more question. If P and Q are true statement in logic, which of the following statement pattern is true? Can you try this? MHT CET 2007 question आहे. आपण मोस्टली सगळे क्वेश्चन्स बघणार आहोत यामध्ये. जर तुम्ही एवढं व्यवस्थित केलं तर आय गॅरंटी विथ दॅट की तुम्ही डायरेक्ट सीईटी मध्येच तुमचे 2 क्वेश्चन्स करेक्ट अटेम्प्ट करू शकता on this lecture only. Try this. P and Q are true statement in logic. Which of the following statement pattern is true? True कोणतं असेल? Yash is saying option A. सर चिंदी क्वेश्चन आहे. दिवेश, यस करेक्ट, एकदम चिंदी सवाल आहे. हा, काय ऑप्शन आहे दिवेश? ऑप्शन सांगा. एव्हरीवन इज सेइंग ए ए ए. ओके. इफ पी अँड क्यू आर ट्रू स्टेटमेंट, हे ट्रू दिलंय, राईट? पी इज ट्रू अँड क्यू इज ऑल्सो ट्रू, देन विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट इज ट्रू? तर टाकून बघायचं ऑप्शन मध्ये, राईट? ट्रू ऑर ट्रू, याने काय होईल? हा ट्रू मिळेल. आणि तो अँड कुणासोबत आहे? क्यू सोबत. व्हॉट इज क्यू? वी नो क्यू इज ऑल्सो ट्रू. आणि निगेशन ऑफ क्यू काय होईल? फॉल्स. ट्रू अँड फॉल्स विल बी फॉल्स. त्याच्यामुळे ऑप्शन आपल्याला काय विचारलंय? विच ऑफ द स्टेटमेंट पॅटर्न इज ट्रू विचारलाय, त्यामुळे हा नाही होणार, राईट? ऑप्शन दिलेत का कुणी मुलांनी? सी. संजना इज सेइंग सी इज करेक्ट. लेट्स ट्राय सी. पी काय तुमच्याकडे? ट्रू आहे. क्यू काय आहे? क्यू पण ट्रूच आहे, राईट? बट निगेशन ऑफ क्यू काय होईल? फॉल्स. इम्प्लाइज क्यू काय तुमच्याकडे? ट्रू. आणि हे दोघांचं उत्तर काय येतं? फॉल्स, राईट? अँड आहे सिम्पली, आय इम्प्लाइज ट्रू अँड वी नो दॅट दिस इज ट्रू. सो येस, ऑप्शन सी इज करेक्ट. लेट्स गो अहेड. खूप सिंधी सवाल आहे, जास्त वेळ आपण याच्यावरती खर्च नको करायला, राईट? ओके, लेटेस्ट क्वेश्चन आहे MHT CET 2019. If the truth value of this and that is given respectively, then respective truth value of P, Q and R are. Okay, Q आणि R चा विचारलंय. Anyone with the answer? No one. Okay, ठीक आहे. Let's see. P चा काय सांगितलंय? False, right? Note down the values. P साठी काय सांगितलंय? That this is false. P if and only if R याची काय व्हॅल्यू दिली आहे? त्यांनी दिली आहे that this is true, right? अजून एक P if and only if Q याची काय व्हॅल्यू आहे? F. P if and only if Q हा दिलाय तुम्हाला false. ठीक आहे? दिस इज गिवन इन क्वेश्चन. आणि तुम्हाला कशाच्या व्हॅल्यू विचारलंय? Q आणि R च्या विचारलंय, राईट? आता P जर फॉल्स असेल तर हा यूज करा यामध्ये. P जर फॉल्स असेल तर इथून काय मिळेल तुम्हाला? लुक ॲट दिस. P जर फॉल्स असेल तर हा होईल फॉल्स
इफ अँड ओनली इफ आर इज ट्रू. मला सांगा, हे ट्रू होण्यासाठी इफ अँड ओनली इफ मध्ये आर ची व्हॅल्यू काय असायला हवी? ट्रूथ टेबल आठवा. हे दोन्ही सेम असले तेव्हाच ट्रू होतं इफ अँड ओनली इफ मध्ये. म्हणजे आर सुद्धा तुमचा फॉल्सच असायला हवा, तेव्हा हे ट्रू होईल. म्हणजे तुम्हाला आर ची व्हॅल्यू मिळाली. आर एफ कुठे आहे? 2 नंबरच्या प्लेसला आर आहे, म्हणजे ही झाली फॉल्स. या दोन मधून तुमचा आन्सर असेल. हे दोन्ही तर गेले. दुसरं काय विचारलंय? क्यू. लुक ॲट दिस. पी काय दिलाय तुम्हाला? फॉल्स दिलाय. पी इज फॉल्स गिवन इन द क्वेश्चन. इफ अँड ओनली इफ इथे काय आहे? क्यू. आणि याचा आन्सर फॉल्स दिलाय. दोन्ही सेम असेल तर ट्रू असतं, बट इथे फॉल्स सांगितलंय. मग हा जर फॉल्स असेल तर हा ट्रू असला पाहिजे, तेव्हाच वेगळा आन्सर येईल ना. करेक्ट. तर व्हॉट विल बी क्यू हिअर? ट्रू. तर तुम्हाला आर सुद्धा मिळाला आणि क्यू सुद्धा मिळाला. टी एफ इज द आन्सर. सो ऑप्शन डी इज करेक्ट. येस, ऑप्शन डी इज करेक्ट. फॉल्स फॉल्स नाही. दिवेश सॉरी, राईट. Siddharth is saying false for what? I don't know. Sanjana is saying D, correct. दिवेश सी नाही येणार बाळा, बघ ना इकडे या. तुम्ही फॉल्स फॉल्स म्हणताय, राईट. लुक ॲट दिस. दुसरा फॉल्स येणारच नाही बिकॉज ऑफ दिस की तुमचं आन्सर फॉल्स आलं पाहिजे आणि पी तुम्हाला काय दिलाय? फॉल्स दिलाय. मग फॉल्स इफ अँड ओनली इफ व्हॉट इज फॉल्स, तर इथे ट्रू यायला हवं, राईट. त्यामुळे येस दिवेश, नो प्रॉब्लेम. चला समोर जाऊया. ओके, कॉन्व्हर्स, इनव्हर्स, कॉन्ट्रापॉझिटिव्ह यावरती तर 100% एक प्रश्न असतो म्हणजे असतोच, राईट. आणि इव्हन बोर्डच्या तुमच्या पेपरला सुद्धा यावरती प्रश्न असतो. फाइंड आउट द कॉन्व्हर्स, इनव्हर्स अँड कॉन्ट्रापॉझिटिव्ह. एखादं स्टेटमेंट जर असेल, जसं इथे पी इम्प्लाय इफ पी देन क्यू, म्हणजे काय असतं ते? पी इम्प्लाइज क्यू असं स्टेटमेंट. इफ पी देन क्यू हे वाला. तर याचा कॉन्व्हर्स काय असेल? कॉन्व्हर्स, इनव्हर्स अँड कॉन्ट्रापॉझिटिव्ह वी आर गोइंग टू डील विथ. कॉन्व्हर्स साठी काहीच नाही करायचं, याला उलट करायचं. क्यू इम्प्लाइज पी करायचं. हा असतो तुमचा कॉन्व्हर्स, राईट. दुसरा, इनव्हर्स साठी काय करायचं? इनव्हर्स साठी या स्टेटमेंटला दोन्ही साईडला निगेशन लावायचं. म्हणजे कसं? निगेशन पी इम्प्लाइज निगेशन क्यू. हा झाला तुमचा इनव्हर्स, राईट. निगेशन पी निगेशन क्यू, दॅट विल गिव्ह यू इनव्हर्स. अँड कॉन्ट्रापॉझिटिव्ह साठी काय होईल? कॉन्ट्रापॉझिटिव्ह साठी याचा कॉन्व्हर्स घ्यायचा, म्हणजे काय करायचं? उलट करायचं आणि इनव्हर्स लावायचा. म्हणजे निगेशन ऑफ क्यू इम्प्लाइज निगेशन ऑफ पी. हे 3 स्टेटमेंट जर तुम्हाला माहिती असले तर तुम्ही कॉन्व्हर्स, इनव्हर्स, कॉन्ट्रापॉझिटिव्हचा कोणताही प्रश्न करू शकता. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट टॉपिक. आपल्याकडे या युनिटमध्ये 2 टॉपिक खूप इम्पॉर्टंट आहे. त्यातला एक हे कॉन्व्हर्स, इनव्हर्स, कॉन्ट्रापॉझिटिव्ह. आणि इथे सेकंड इम्पॉर्टंट टॉपिक असतो, दॅट इज युअर निगेशन. यावरती, या 2 पार्ट वरती किंवा पोर्शन वरती आतापर्यंत बरेच प्रश्न विचारलेले आहेत, जर तुम्ही प्रिव्हियस इयर पेपर बघितले असाल तर. सो हा त्यातलाच एक भाग आहे. विल गो फॉर द क्वेश्चन डायरेक्टली. लेट्स सी. ठीक आहे. जसा हा प्रश्न आहे, ठीक आहे, याला सुरू करूया. असाच एक रॅन्डम प्रश्न उचललाय जो सीईटी मध्ये येऊ शकतो तुमचा. असे प्रश्न असू शकतात. इफ राम सिक्युअर्स 100 मार्क्स in math, then he will get a mobile. The converse is. What do you think? If Ram secures 100 marks in math, then he will get mobile. याला पहिलं ना सिम्बॉलिक फॉर्म मध्ये कन्वर्ट करून घ्यायचं. असं स्टेटमेंट जर असेल तर काय करता येईल बघा. इफ देन ने जोडलेलं स्टेटमेंट आहे. इफ देन ने जोडलं म्हणजे इम्प्लिकेशन येणार, इम्प्लाइज, राईट. इम्प्लाइज आलं की त्याच्या आधीचं जे स्टेटमेंट आहे याला म्हणायचं पी. इफ राम सिक्युअर्स 100 मार्क्स इन मॅथ, आणि याच्या पुढचं जे स्टेटमेंट आहे देन ही विल गेट अ मोबाईल, याला म्हणायचं क्यू. म्हणजे दिलेलं स्टेटमेंट सिम्बॉलिक फॉर्म मध्ये पहिलं कन्वर्ट करून घ्यायचं. इफ राम सिक्युअर 100 मार्क्स इन मॅथ देन ही विल गेट अ मोबाईल. पी इम्प्लाइज क्यू. चला, हे झालं तुमचं गिवन स्टेटमेंट. काय विचारलंय तुम्हाला? विचारलाय कॉन्व्हर्स.
जर कॉन्व्हर्स विचारला तर काय करता येईल? व्हॉट इज कॉन्व्हर्स? आठवतंय का प्रिव्हियस स्लाइड वरती? काय करायचं कॉन्व्हर्सला? फक्त फ्लिप करायचं, राईट? क्यू इम्प्लाइज पी म्हणायचं. याचा अर्थ काय होतो? सी, समवन इज सेइंग सी, संजना इज सेइंग सी, दिनेश इज सेइंग ए, सिद्धार्थ इज सेइंग ए. लेट्स सी व्हॉट इज द आन्सर. याचा अर्थ काय असतो? इफ पी देन क्यू असा असतो, राईट? आणि कॉन्व्हर्स साठी काय होईल? इफ क्यू देन पी, उलट होईल असं, राईट? मग स्टेटमेंट मध्ये काय, पी आणि क्यूच्या जागा बदलायच्या आहे फक्त. मग ह्या दोघांच्या जागा बदला, हे स्टेटमेंट इथे येईल, हे स्टेटमेंट तिथे जाईल, आणि इफ देन जिथल्या तिथेच राहील. म्हणजे ऑप्शन ए जर तुम्ही ट्राय केलं, इफ राम विल गेट अ मोबाईल, राम विल गेट अ मोबाईल, then he will secure 100 marks in math. ऑप्शन ए बरोबर वाटतोय का? What do you think? Yes. कॉन्व्हर्स विचारलाय ना, आठवा. Let's come back. What is converse? फक्त उलट करायचं ना, बघा. P ची जागा Q घेईल आणि Q ची जागा P घेईल. Look at the question one more time. जिथे P आहे तिथे Q ठेवा, म्हणजे पहिलं स्टेटमेंट दुसऱ्या स्टेटमेंटला जाईल आणि दुसरं स्टेटमेंट पहिल्या स्टेटमेंटला येईल. झालंय का असं ए मध्ये? येस, आय कॅन सी. आणि कॉन्व्हर्स मध्ये येस, सिद्धार्थ इज सेइंग येस. हो सर, ठीक आहे. आणि इथे निगेशनचा तर प्रश्नच नाही, राईट? आणि इथे पण निगेशन आहे, म्हणजे ऑप्शन हे तुमचे बिलकुल ट्रू नाहीयेत. नन ऑफ दिस इज ऑल्सो नॉट द ऑप्शन. सो ऑप्शन इज करेक्ट. काय सांगितलंय मी? फक्त फ्लिप करा. कॉन्व्हर्स म्हणजे जस्ट फ्लिप द आन्सर्स, राईट? यशला थोडं कन्फ्युजन झालंय का? संजना इज सेइंग ए, करेक्ट. बघा ना, जस्ट फ्लिप. कॉन्व्हर्स विचारलाय ना, बघा. पी इम्प्लाइज क्यूचा कॉन्व्हर्स काय असतो? क्यू इम्प्लाइज पी. म्हणजे पी जर असा असेल, इफ पी देन क्यू, तर कॉन्व्हर्स कसा असेल? इफ क्यू देन पी. समजतंय का? कॉन्व्हर्स कसा असेल? इफ क्यू देन पी, म्हणजे उलटा. ओके, आय होप दिस इज क्लिअर. कॅन आय गो हेड? येस. Okay, so this was there in JEE Mains 2019, right? Try करायला हरकत नाही. Contrapositive विचारलाय. Very easy question again. Please try. Anyone? Give it a try. Just give it a try. It's a very simple question. The contrapositive of statement, if you are born in India, then you are citizen of India. Contrapositive विचारलाय. What do you think? What do you think the answer of this? काय सांगितलं मी? कसं करायचं? सिद्धार्थ इज सेइंग ऑप्शन सी इज करेक्ट. ओके सिद्धार्थ, विल सी. मोस्टली आपलं क्वेश्चन आन्सर सेशनच असणार, म्हणजे हेच चालणार. बऱ्यापैकी तुमची क्वेश्चनचीच प्रॅक्टिस झाली पाहिजे, ठीक आहे? त्यात मी थोडं एक्सप्लेनेशन देईलच ऑफकोर्स. इफ यू आर बॉर्न इन इंडिया देन यू आर सिटीजन ऑफ इंडिया. याला पहिलं सिम्बॉलिक फॉर्म मध्ये कन्वर्ट करा. तुमचं पी काय असेल? यू आर बॉर्न इन इंडिया, म्हणजे जर लिहायचंच झालं तर यू आर बॉर्न इन इंडिया, राईट? क्यू काय असेल तुमचं? नेक्स्ट स्टेटमेंट, त्याला तोडायचं इफ पासून आणि देन पासून. हा झाला तुमचा पी, यू आर बॉर्न इन इंडिया, राईट? आणि दुसरा पार्ट काय बनेल? यू आर सिटीजन ऑफ इंडिया, दॅट इज क्यू, राईट? यू आर सिटीजन ऑफ इंडिया, सिटीजन ऑफ इंडिया, ठीक आहे? शॉर्टकट मध्ये लिहितो मी. मग दिलेला प्रश्न काय असेल यानुसार? पी देन क्यू हा असेल दिलेला प्रश्न. इफ देनचं स्टेटमेंट आहे. इफ यू आर बॉर्न इन इंडिया देन यू आर सिटीजन ऑफ इंडिया. आणि आपल्याला विचारलं काय? सिद्धार्थ इज सेइंग सी, दिनेश इज सेइंग सी, यश इज सेइंग सी. ओके, पी इम्प्लाइज क्यू आहे. चला ठीक आहे. कॉन्ट्रापॉझिटिव्ह काय असतो? कॉन्ट्रापॉझिटिव्ह विचारलाय, आठवा. आता मागे बघितलं आपण 2 स्लाइड नंतर. कॉन्ट्रापॉझिटिव्हला काय करायचं? उलट करायचं आणि निगेशन लावायचं, म्हणजे असं निगेशन क्यू इम्प्लाइज निगेशन पी. कॉन्व्हर्स मध्ये जसं केलं ना आपण, एक्झॅक्टली तसंच, फक्त दोन्ही साईडला नॉट लावायचं. आता जो मागे प्रश्न बघितला कॉन्व्हर्स मध्ये, तर यांच्या जागा तर बदलायच्याच, बट विथ नॉट. दिस इज व्हॉट वी विल डू इन कॉन्ट्रापॉझिटिव्ह. चला मग ट्राय करा. इथं पहिल्या प्लेसला कोण येईल? मग आता दुसरा विथ नॉट.
म्हणजे यू आर सिटीजन ऑफ इंडियाचं काय होईल, यू आर नॉट सिटीजन ऑफ इंडिया. कुठे यू आर नॉट सिटीजन ऑफ इंडिया, इथे यू आर नॉट सिटीजन ऑफ इंडिया. इथे पण आहे यू आर नॉट सिटीजन ऑफ इंडिया. अजून कुठे आहे का, यू आर नॉट सिटीजन ऑफ इंडिया. म्हणजे या दोन मध्ये आन्सर असू शकतं. देन इथे पण नॉट लावायला लागेल बघा ना, आठवते का, दुसऱ्या पुढच्या स्टेटमेंटला नॉट लावायचा आणि पहिलं जेव्हा पुढे जाईल ते बी नॉट बनून जाईल. म्हणजे इथे पण नॉट लावा. यू आर नॉट बॉर्न इन इंडिया. So you are not born in India. So option C is correct. Correct. Everyone was there and who were saying ki answer is yes. Suresh, Sanjana, Yash, Divesh, Siddharth, Yash, yes. सगळ्यांचे आन्सर बरोबर आहेत. आणि ऑफकोर्स असे क्वेश्चन्स तुम्हाला 100% एक प्रश्न तरी तुम्हाला MHT CET मध्ये या टॉपिक वरती बघायला मिळेल, ज्यात तुम्हाला कॉन्ट्रापॉझिटिव्ह विचारल्या जाईल स्टेटमेंटचा, कॉन्व्हर्स विचारल्या जाईल, नाही तर इन्व्हर्स विचारल्या जाईल. ठीक आहे. अजून कसे पॅटर्न असतात यामध्ये माहिती आहे का, दोन स्टेटमेंट दिलेले असतात. स्टेटमेंट 1 देतात, काहीतरी स्टेटमेंट असेल, आणि एक स्टेटमेंट 2 देतात, आणि खाली ऑप्शन असतात की स्टेटमेंट 2 इज कॉन्ट्रापॉझिटिव्ह ऑफ स्टेटमेंट 1, स्टेटमेंट 2 इज कॉन्व्हर्स ऑफ स्टेटमेंट 1, स्टेटमेंट 2 इज इन्व्हर्स ऑफ स्टेटमेंट 1. म्हणजे कॉन्व्हर्स इन्व्हर्स सगळं त्यात दिलेलं असतं. तुम्हाला फक्त ओळखायचं असतं की हा कॉन्व्हर्स आहे की इन्व्हर्स आहे. तर यासारखंच आहे, प्रिटी सिम्पल. म्हणजे तुम्ही याला स्टेटमेंट 1 म्हणू शकता आणि आन्सरला स्टेटमेंट 2 म्हणाल तर ऑप्शन ट्रू काय येईल, स्टेटमेंट 2 इज कॉन्ट्रापॉझिटिव्ह ऑफ स्टेटमेंट 1. ठीक आहे. चला समोर जाऊया. ओके, लॉजिकल इक्विव्हॅलन्स, राईट. This is the, I'll say 3. This is the second most important topic from this unit, logical equivalence. आणि त्यात पण जसं लॉजिकल इक्विव्हॅलन्स एव्हरीवन नोज, असं जर असेल समजा तुमच्याकडे P implies Q हा लॉजिकली इक्विव्हॅलंट असतो निगेशन ऑफ P और Q साठी. आपण जे युनिट बघतोय त्या युनिटचा हा हिरो आहे हे स्टेटमेंट. प्रत्येक युनिटमध्ये एक स्टेटमेंट असतं जे थ्रू आउट यूज होतं. राईट, करेक्ट दिनेश. निगेशन ऑफ कॉन्ट्रापॉझिटिव्ह, येस. तुम्ही कोणतंही युनिट घ्या त्यामध्ये एक अशी कॉन्सेप्ट असते जी युनिटमध्ये परत परत रिपीट होते, जसं हिरो मूवीमध्ये परत दिसतो एव्हरी टाइम. P implies Q is equivalent to negation of P or Q. जर प्रूफ हवं असेल तर इथे ट्रूथ टेबलच्या याने तुम्ही करू शकता. P implies Q. Now look at this. काय प्रूफ? P implies Q आणि निगेशन ऑफ P or Q या दोघांचेही ट्रूथ टेबल जे आहे, ट्रूथ व्हॅल्यू जे आहे ते सेम येतात. And that's why they are logically equivalent statements. This is the most, or I'll say very important statement. This is very important result. हा तुम्हाला 100% एकदा तरी एक्झाम मध्ये यूज करायलाच लागतो, एवढा इम्पॉर्टंट आहे. नेहमी लक्षात ठेवायचं, जिथे पण तुम्हाला एक्झाम मध्ये निगेशन विचारेल किंवा काही विचारेल, त्यात जर अशी टर्म दिसली तर या टर्मला पहिलं काम आहे तुमचं यामध्ये कन्वर्ट करून घेणे. काय करायचंय, पहिल्या टर्मला निगेशन लावायचं आहे, दुसऱ्या और दुसरी टर्म. म्हणजे जर असं असेल तर तुम्ही काय करणार, लेट्स से निगेशन ऑफ P implies Q असं जर दिलं असेल तर कसं कन्वर्ट करणार, व्हेरी सिम्पल. मी काय म्हटलं, फर्स्ट प्लेसला जो आहे त्याला निगेशन लावायचं, सेकंड प्लेस वाला ऍज इट इज ऑरने जोडायचं. फर्स्ट प्लेस वाल्याला निगेशन लावायचं, ऑरने जोडायचं, दुसऱ्या प्लेस वाला ऍज इट इज. कळलं? मग निगेशन ऑफ निगेशन काय असतं, इट इज दी ओरिजिनल स्टेटमेंट आणि हा बनेल P और Q. बघा दोन्ही सेमच आहे. हे कन्व्हर्जन आपण का करतो हे तुम्हाला कळेल जसं जसं आपण पुढे जाऊया. अजून बरेच क्वेश्चन्स आहेत आपल्याकडे, तेव्हा तुम्हाला त्याची आयडिया येईल. दुसरं आहे डबल इम्प्लिकेशन वाला. हा पण खूप इम्पॉर्टंट आहे. डबल इम्प्लिकेशन बघा, P इफ अँड ओनली इफ Q हा लॉजिकली इक्विव्हॅलंट असतो P implies Q अँड Q implies P ला. बघा इथे दिलाय P implies Q and Q implies P हे आणि P if and only if Q लॉजिकली इक्विव्हॅलंट आहे. म्हणजे या दोघांचे ट्रूथ व्हॅल्यू सारख्याच असणार आहे. येस येस, आय एम कमिंग टू PYQs ओनली. जस्ट अ मिनिट, कारण हे दोन स्टेटमेंट तुम्हाला परत परत लागेल. जस्ट गिव्ह मी जस्ट मिनिट ओनली. मग याचा अर्थ काय होईल, P implies Q means what, निगेशन P और Q अँड याचं परत तेच, पहिल्याला निगेशन लावायचं और दुसरा.
हे दोन स्टेटमेंट लक्षात ठेवा, त्यातल्या त्यात पण फर्स्ट वाला, राईट. आणि याच्या बेसिसवर आपण क्वेश्चन सॉल्व्ह करूया. चला, विल गो अहेड फॉर द PYQs. ठीक आहे. अल्जेब्रा ऑफ स्टेटमेंट, आय विल कम बॅक टू दिस लेटर जेव्हा गरज पडेल. ठीक आहे. हा, क्विकली टेल मी व्हॉट इज टोटोलॉजी. टोटोलॉजी मीन्स व्हॉट? ट्रूथ व्हॅल्यू नेहमी ट्रू असली पाहिजे, दॅट इज टोटोलॉजी. कॉन्ट्रॅडिक्शन म्हणजे सगळ्या ट्रूथ व्हॅल्यू ज्या आहेत तुमच्या फॉल्स येतील, आणि कंटिंजन्सी म्हणजे मिक्स. ठीक आहे, त्यामध्ये असं काही विशेष नाहीये. ओके, याचा इक्विव्हॅलेंट फॉर्म विचारलाय तुम्हाला. कॅन यू फिगर आउट द इक्विव्हॅलेंट फॉर्म ऑफ दिस? येस, द इक्विव्हॅलेंट फॉर्म ऑफ द स्टेटमेंट काय करणार? ऑल टी, करेक्ट. ऑल टी मीन्स all T means tautology, correct. The equivalent form of the statement is what? What do you think? काय करायचंय? जसं मी सांगितलंय, एक इम्पॉर्टंट स्टेटमेंट, आपल्या युनिटचा हिरो आठवा. इथून पुढे नेहमी तुम्हाला प्रश्नामध्ये याची गरज पडेल. हिरो आठवा, हिरो. हु इज द हिरो? मी काय म्हटलं होतं? इक्विव्हॅलेंट फॉर्म याचा ना, जेव्हाही तुम्हाला इम्प्लाइज दिसेल काय करायचं? P इम्प्लाइज Q असेल तर काय करायचं? निगेशन लावायचं पहिल्याला आणि ऑर दुसरा. This is negation P or Q, right? Correct. मग आता इथे बघा, ऑप्शन ए पण म्हणताय का कोणी? येस, बघूया. चला इथे या. मला सांगा, P इम्प्लाइज निगेशन Q चा अर्थ काय होईल मग? P इम्प्लाइज निगेशन Q. काय सांगितलंय मी? यात जो फर्स्ट आहे त्याला निगेशन लावायचं और दुसरा. पहिल्याला निगेशन और दुसरा, हे झालं तुमचं याचा अर्थ. अजून काय विचारलंय? याला निगेशन पण लावलाय बघा. मग आपल्याला याला पण निगेशन लावायला लागेल. सो निगेशन ऑफ P और निगेशन ऑफ Q काय असतं? करा निगेशन पास इनसाइड. निगेशन कट होऊन जाईल, म्हणजे फक्त P राहील. अँड ऑरचं काय होतं? अँड निगेशन कट Q. P अँड Q. येस, ऑप्शन ए इज करेक्ट. सिद्धार्थ, संजना, ओके. का कन्फ्युजन झालंय बघा एकदा. ऑप्शन ए इज करेक्ट. कळालंय का? एकदा अपडेट करा प्लीज. सिद्धार्थ, येस. संजना, ऑप्शन ए का करेक्ट आहे कळालं? लुक ॲट दिस. निगेशन P नाही येणार, कारण आपण इम्प्लाइज करतो तेव्हा पहिल्याला निगेशन देतो आणि अजून एक निगेशन दिल्यामुळे दोन्ही निगेशन चालल्या जातात. ठीक आहे. आय होप दिस इज क्लिअर. इक्विव्हॅलेंट फॉर्म विचारला होता याचा, आणि निगेशनचा सुद्धा वापर आहे. सीईटी 2019 चा प्रश्न आहे. अगेन आय विल से एन इम्पॉर्टंट क्वेश्चन, राईट. चला समोर जाऊया. येस, दिसतोय का क्वेश्चन व्यवस्थित? थोडीशी क्लॅरिटी किती खराब झाली आहे. व्हॉट डू यू थिंक ऑफ दिस नाउ? Is this tautology contradiction equivalent to P and Q or equivalent to P or Q? What do you think? CET 2018 चा प्रश्न आहे. Yes, give it a try. बघा एकदा क्विकली. तुम्हाला यासाठी लॉज माहिती असणं खूप गरजेचं आहे, राईट. लॉज काय सांगतात आठवतंय का तुम्हाला? असोसिएटिव्ह लॉ माहिती आहे का एव्हरीवन? जर तुमच्याकडे असं असेल, P और Q और R असे तीन स्टेटमेंट दिलेत, हे जर सेम सिंबल असेल ना, बघा इथे, म्हणजे और जर असेल ना, तर हा ब्रॅकेट मूव्ह होतो. म्हणजे तुम्ही पहिलं P और Q घेऊ शकता आणि मग और R घेऊ शकता, जर सेम असेल तर. जर तुमच्याकडे अँड असेल तरी सुद्धा तुम्ही असं करू शकता. काय बनेल हा? P अँड Q अँड R. का? जेव्हा हे दोन्ही सेम असेल तेव्हाच फक्त असोसिएटिव्ह लॉ अप्लाय होतो. ब्रॅकेट यू कॅन शिफ्ट. ऑप्शन सी. ओके, सम ऑफ देम आर सेइंग ऑप्शन सी, सम ऑफ देम आर सेइंग ऑप्शन डी. बघूया. दुसरा लॉ असतो, डिस्ट्रीब्युटिव्हची अजून तरी गरज नाहीये. असोसिएटिव्हने याला आय थिंक तुम्हाला हँडल करता येईल. बघा, दोन्ही ठिकाणी अँड आहे का? येस ऑर नो? मग दोन्ही ठिकाणी जर अँड असेल, negation of P and Q, right?
P and negation of P and Q. Dinesh is saying B. Okay. चला बघूया. P and मी काय म्हटलं होतं बघा, and जर असेल तर हे ब्रॅकेट शिफ्ट होऊ शकतात इकडे तिकडे. म्हणजे मी काय करतो, या पहिल्या दोघांची जोडी लावतो. काय बनेल? P and निगेशन ऑफ P. लागली? and दुसऱ्याला बाजूला ठेवतो. असं का केलं? कारण आपल्याला माहितीये P and निगेशन ऑफ P काय असतो? P and negation of P काय असतो? What is P and negation of P? Is this always true or always false? बघा, याला जर तुम्ही ट्रू ठेवला तर हा फॉल्स होणार आहे, कारण निगेशन आहे. बघा, P जर ट्रू असेल तर हा फॉल्स होईल आणि and ने जोडलाय म्हणजे स्टेटमेंट फॉल्स येणार आहे. जर P ला तुम्ही फॉल्स ठेवला तर हा ट्रू होणार आहे, म्हणजे तरी पण आन्सर फॉल्सच येणार आहे. हा नेहमी फॉल्स असतो. म्हणून इथे आन्सर काय येईल तुमचं? P and निगेशन P चं फॉल्स अँड Q. करेक्ट. अँड स्टेटमेंट मध्ये जर फॉल्स असेल तर हा Q ट्रू असू द्या किंवा फॉल्स असू द्या, काही फरक पडत नाही, तरी पण फॉल्सच येणार आहे. म्हणून ओव्हरऑल दिस इज फॉल्स. आणि जे बरेच लोक म्हणत होते ऑप्शन बी इज करेक्ट. येस दिनेश करेक्ट. सिद्धार्थ करेक्ट. फॉल्स. सुरेश यस. सो ऑप्शन बी इज करेक्ट. that this is a contradiction. This is false for all value. So that's why this is a contradiction. ठीक आहे. हे युनिट झाल्यानंतर आपण सिमिलरली मॅट्रायसिस वरती येतोय, सेकंड इम्पॉर्टंट टॉपिक, आणि त्याला पण आपण वन शॉट मध्ये सगळेच PYQ आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, चालेल? येस. आणि त्यानंतर तुम्ही म्हणाल ते जर कमेंट मध्ये तुम्ही एखादं युनिट सजेस्ट करत असाल तर आपण त्या युनिट वरती सुद्धा येऊ शकतो. सर वी सॉल्व बाय टेबल ऑल्सो. येस, वी कॅन सॉल्व बाय टेबल ऑल्सो. करेक्ट. टेबलने पण करा, काहीच हरकत नाहीये. फक्त एवढं होतं, काय होतं, टेबलने ना वेळ जास्त जातो केव्हा केव्हा. म्हणजे तुम्हाला सगळ्या ट्रूथ व्हॅल्यू काढायला लागतात, निगेशन अँड सो ऑन. जर तुमची त्यावर चांगली कमांड असेल तर इट्स अ गुड थिंग. बट अदरवाईज जर तुम्ही याला क्विकली ऑब्झर्व केलं, बघा अँड आहे. P and negation of P is always false and Q. एकदा कळालं ना की लगेच होतं बघा. मग एक्सप्लेनेशन मध्ये थोडा वेळ जाईल, बट असं होतं. जर तुम्ही नेक्स्ट टाइम असा प्रश्न बघितला तुम्ही लगेच उत्तर देऊ शकता. मला सांगा, हा प्रश्न जाऊ द्या, MCQ आहे. जर हा असा असला असता तर तुमचा आन्सर काय असला असतं सांगा. एनीवन? अँडच्या जागी ऑर घ्या सगळे. व्हॉट डू यू थिंक? काय असला असता आन्सर? ABCD सेम ऑप्शन. यस सिद्धार्थ, करा ट्राय. टेबल पेक्षा खूप लवकर होईल, त्यासाठी मी सांगतोय. टेबल तुम्ही जनरली स्किप करायचा प्रयत्न करा. लास्ट ऑप्शन म्हणून टेबल ठेवा. जर एखादी मेथड नाही क्लिक झाली तर टेबल वापरा. बघा ऑर आहे, मी काय सांगितलं होतं, ऑर आणि अँड साठी असोसिएटिव्ह लॉ वापरायचा, म्हणजे शिफ्ट होतात ब्रॅकेट्स. मग पहिले दोन सोबत घ्या ना. P ऑर निगेशन ऑफ P सोबत घेतले आणि ऑर Q. मला सांगा, P सोबत ऑर निगेशन P याची व्हॅल्यू काय असते? नेहमी ट्रू की नेहमी फॉल्स? दिनेश इज सेइंग ट्रू. करेक्ट. बघा, P ऑर निगेशन P याची नेहमी व्हॅल्यू काय असते? P ऑर निगेशन P हा जर ट्रू झाला तर डेफिनेटली हा फॉल्स होणार आहे, म्हणजे याची व्हॅल्यू ऑर मुळे काय येणार? ट्रू. हा जर फॉल्स झाला तर हा ट्रू होईल, आणि तरी सुद्धा याची व्हॅल्यू ट्रूच येते. मीन्स एनी हाऊ हे स्टेटमेंट नेहमी ट्रू असतं. P ऑर नॉट P इज ऑलवेज ट्रू, कारण ऑर आहे. आणि इथे जर अँड असला असता तर ऑलवेज फॉल्स. ऑर Q. ट्रू सोबत तुम्ही कुणीही येऊ द्या, तो स्टेटमेंट ट्रूच असतो ऑर मध्ये. येस ऑर नो? तसं फॉल्स सोबत कुणीही येऊ द्या अँड मध्ये, ते स्टेटमेंट फॉल्सच असतं. आणि म्हणून ऑप्शन ए करेक्ट. सिद्धार्थ, कृष्णा saying T. Yes. And that's why option A is correct. That this is tautology. कोणत्या या प्रश्नासाठी? हा जर असला असता तर आन्सर झाला असतं तुमचं टॉटॉलॉजी. राईट. ट्रूथ टेबलची एवढी गरज नाही पडत, बट एक शेवटचा ऑप्शन म्हणून ट्रूथ टेबल कडे बघा. ठीक आहे, चला. ओके, नाव हा प्रश्न अगेन. येस, विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट पॅटर्न इज टॉटॉलॉजी? व्हॉट डू यू थिंक? विच ऑफ द फॉलोइंग इज टॉटॉलॉजी? हा परत सीईटीचाच प्रश्न आहे. इयर इज नॉट मेन्शन हिअर, बट मी यामध्ये सगळे प्रश्न PYQ घेतलेले आहे.
बाकी कुठूनही प्रश्न उचललेले नाहीयेत. ऑल PYQs ओनली. ठीक आहे. Which of the following statement pattern is tautology? What do you think? P and negation of P काय असतं आपण आता बघितलं ना. What is P and negation of P? And आहे ना, and right. हा जर ट्रू झाला तर हा फॉल्स होईल आणि and ने जोडलाय म्हणजे दिस इज फॉल्स. आणि हा पहिला जर फॉल्स झाला तर दुसरा ट्रू होईल आणि परत and ने जोडलाय म्हणून फॉल्स, म्हणून हा नेहमी फॉल्स होईल. तर हा तर टॉटॉलॉजी नाहीये. येस ऑर नो? ऑप्शन्सने जाणं कधी बेटर असतं माझ्या मते. राईट. येस, ऑलवेज फॉल्स. सुरेश, करेक्ट. दिस इज ऑलवेज फॉल्स. राईट. व्हॉट अबाउट ऑप्शन बी? व्हॉट डू यू थिंक? ऑप्शन बी बद्दल काय म्हणणं आहे तुमचं? निगेशन क्यू इम्प्लाइज निगेशन पी काय असेल? निगेशन क्यू इम्प्लाइज निगेशन पी. हे नेहमी ट्रू असतं का हो? निगेशन इम्प्लिकेशन. इज द इम्प्लिकेशन ऑलवेज ट्रू? हे जाऊ द्या, निगेशन पी निगेशन क्यू. पी इम्प्लाइज क्यू जरी तुम्हाला दिलेलं असतं तर हे काय नेहमी ट्रू असतं का? ऑप्शन ए, सिद्धार्थ इज सेइंग ऑप्शन ए. ओके, विल सी दॅट ऑप्शन ए ट्रू और फॉल्स. टेबलने करताय का तुम्ही? टेबलने करू शकता. ठीक आहे. हे नेहमी ट्रू असतं का? व्हॉट डू यू थिंक? पी इम्प्लाइज क्यू. जर तुमचा हा ट्रू झाला आणि क्यू जर फॉल्स झाला तर हे स्टेटमेंट फॉल्स बनतं. येस ऑर नो? म्हणजे हा परत नेहमी ट्रू होणार नाही, म्हणजे टॉटॉलॉजी हा पण नाही होणार. तुम्ही सेम इथे पण अप्लाय करू शकता ना. निगेशन क्यू ला ट्रू घ्या आणि निगेशन पी ला फॉल्स घ्या, म्हणजे एक केस अशी बनणार आहे ज्यासाठी हे फॉल्स येणार आहे, बाकी 3 केसेससाठी हे ट्रू येणार आहे. बट एका केससाठी जरी फॉल्स आलं म्हणजे मिक्स झालं, अँड दिस इज कंटिंजन्सी, नायदर कॉन्ट्राडिक्शन नॉर टॉटॉलॉजी. ठीक आहे. सो ऑप्शन बी इज ऑल्सो नॉट करेक्ट. ऑप्शन ए बरेच जण म्हणताय. यश, सिद्धार्थ. चला बघूया ऑप्शन ए. व्हॉट डू यू थिंक ऑफ ऑप्शन ए? पी और क्यू इम्प्लाइज पी आहे. ठीक आहे. मी काय म्हटलं होतं, आपल्या युनिटचा हिरो आठवा त्याला. टेबल, ट्रूथ टेबल तर करूच शकता. क्यू इम्प्लाइज पी जर असेल तर काय करायचं? पहिल्याचा निगेटिव्ह और दुसरा. पहिल्याचा निगेटिव्ह और दुसरा. आणि सगळ्या ठिकाणी ऑर असल्यामुळे काय होईल? सगळ्या ठिकाणी ऑर असल्यामुळे काय होईल? तुम्ही याला कुठेही शिफल करू शकता. आता असोसिएटिव्ह लॉ, ब्रॅकेट कुठेही शिफ्ट करू शकता. म्हणून पी और मी याला जवळ घेतो, पी जवळ, और निगेशन ऑफ क्यू. पी और पी हा पीच असतो. 2 वेळेस लिहिण्याला काही अर्थ नाहीये मग त्याला, म्हणून एकदा लिहा पी और निगेशन ऑफ क्यू. हे मिळालं. हे नेहमी ट्रू असतं का हो? पी और निगेशन ऑफ क्यू नेहमी ट्रू असतं का? और नेहमी ट्रू असतं का? जर हा पण फॉल्स झाला आणि हा पण फॉल्स झाला तर और काय बनेल त्यांचा? फॉल्स. म्हणजे एक केस मिळाली जिथे हे फॉल्स होत आहे, म्हणजे ऑप्शन ए इज ऑल्सो नॉट करेक्ट. येस ऑर नो? ऑप्शन ए इज ऑल्सो नॉट करेक्ट. हा जर फॉल्स झाला आणि हा जर फॉल्स झाला तर ऑर मुळे हे सगळं फॉल्स होत आहे आणि म्हणून हा ऑलवेज ट्रू हा पण नाही येत आहे. दिस इज नॉट ऑलवेज ट्रू, दिस इज नॉट ऑलवेज ट्रू, दिस इज नॉट ऑलवेज ट्रू. तर ऑप्शन तुमच्याकडे फक्त एकच राहिला. आता ऑप्शन मोठा आहे त्यामुळे तुम्ही त्याला इलिमिनेट करू शकता. म्हणजे बऱ्याच वेळेस तुम्ही ऑप्शन इलिमिनेशन मेथडने सुद्धा जाऊ शकता. ठीक आहे. चला समोरचा प्रश्न अजून काय बघूया. ओके, लॉजिकली इक्विव्हॅलेंटचा प्रश्न आहे. अगेन दिस इज अगेन अ क्वेश्चन ऑफ सीईटी. 2017 का 18चा प्रश्न आहे हा. 17. ठीक आहे. लॉजिकल इक्विव्हॅलेंटचा प्रश्न आहे परत. व्हॉट डू यू थिंक नाव? ट्राय करा एव्हरीवन. दोज हू वॉन्ट्स MCQ ते ट्राय करा. ज्यांना थोडेसे कॉन्सेप्ट समजून घ्यायचे हा प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी, ज्यांना जमेल ते स्वतः ट्राय करा. ज्यांना थोडा प्रॉब्लेम आहे ते इकडे बघा. आपण याच्यासाठी काय करतो, यासाठी तुम्हाला 2-3 गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. पहिली, असोसिएटिव्ह लॉ. जसं मी म्हटलं, जर तुमच्याकडे कॉमन असेल, ऑर असेल किंवा अँड असेल तर आपण असं करतो आणि याचे ब्रॅकेट तुम्हाला बदलता येतात. राईट? असे असोसिएटिव्ह लॉ आहे. तसाच अजून एक लॉ असतो तुमच्याकडे, दॅट इज डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ. दिस इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट. व्हॉट इज डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ? त्यासाठी हे वेगवेगळे असतात बघा. असं आहे, पी और
क्यू अँड आर आहे बघा, हे जर वेगळे असेल तर डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ लागतो. सेम सेम असेल तर असोसिएटिव्ह लॉ लागतो, पण जर वेगळे असतील तर डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ लागतो. आणि डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ काय असतो बघा, याला घेऊन जायचं सोबत सगळा आणि याला अप्लाय करायचं यावरती अँड देन याला अप्लाय करायचं यावरती पण, आणि मध्ये काय असेल अँड. राईट, व्हेरी सिमिलर टू व्हॉट, व्हेरी सिमिलर टू एक्स इंटू ए प्लस बी. असं जर असेल तर आपण काय करतो बघा ना, एक्स इंटू हे सगळं आत घेऊन जातो ना, म्हणजे काय बनतं एक्स इंटू ए प्लस एक्स इंटू बी. असंच लिहितो ना आपण. एक्स जर मल्टिप्लाय असेल ए प्लस बी ला तर आपण एक्स आत कसा पाठवतो, डिस्ट्रीब्यूट कसा करतो, एक्स इंटू ए प्लस एक्स इंटू बी. बघा हा दोन पार्ट मध्ये वेगळा करतो प्लस वाला, आणि इंटू साईन सोबत असते एक्सच्या. तसं इंटू साईन ही जे सोबत घेऊन जायचं, याने काय मिळेल, पी ऑर क्यू मिळाला पहिला, इथे असेल अँड पी ऑर आर. कळालं? येस, याला म्हणायचं डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ. दिस इज अगेन अ इम्पॉर्टंट. हा पण तुम्हाला बऱ्याच वेळेस दिसतो. डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ असा पण असतो बघा, इथे जर अँड असेल आणि इथे क्यू ऑर आर असेल बघा. आता पण दुसरे आहेत, फक्त बाहेर अँड आहे आणि इनसाइड ऑर आहे. आता मी काय सांगितलं होतं रूल नुसार, हे सगळं सोबत घेऊन जायचं आत. राईट, दिस इंटू दिस आणि मग हे, आणि कशाने जुळेल स्टेटमेंट, ऑरने. चला एकदा लिहून बघूया, पी अँड क्यू मिळाला, कशाने जुटेल, ऑरने. आणि दुसरं स्टेटमेंट काय असेल, पी अँड आर, पी अँड आर. दिस इज कॉल्ड एज डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ, डिस्ट्रीब्युटिव्ह. ठीक आहे. आणि वरचा जो होता दॅट इज असोसिएटिव्ह. जर स्टेटमेंट मध्ये सेम सेम असतील, व्ही आय मीन ऑर ऑर असेल किंवा अँड असेल, तर तुम्ही त्याला बॅकेट चेंज करू शकता. येस, कुणाचा आन्सर आलाय का याचं? येस प्लीज. सुरेश इज सेइंग ऑप्शन ए, पण आता तो मागच्यासाठी म्हणतोय की या प्रश्नासाठी म्हणतोय? यश, नो. दिवेश इज सेइंग सी, संजना इज सेइंग बी, यश इज सेइंग यस, नो. व्हॉट इज यस, नो? यश, ओके, ट्राय दिस. काय मिळेल बघा, व्हॉट डू यू थिंक? कोणता ऑप्शन ट्राय करायचा आहे? wanna try B? Sanjana is saying B. I don't know whether he's saying for this question or previous question. Yes, please quickly reply. Okay, let's try option B. Okay, we'll try this. Before going for this, अजून एक प्रॉपर्टी तुम्हाला माहिती असायला पाहिजे, ती ही कम्युटेटिव्ह प्रॉपर्टी. मला सांगा, P और Q असेल तर याला मी Q और P लिहू शकतो का? Of course I can write this, right? This is called as commutative property. अजून काय असेल, P and Q जर असेल then this is logically equivalent to P, Q and P. हे पण उलट करता येईल, and आणि or. P और Q म्हणा किंवा Q और P म्हणा, याने काही फरक पडत नाही. राईट, तर ऑप्शन बी मध्ये मी काय करतो ना, याला आधी लिहितो आणि मग याला लिहितो. या दोघांचा रोल बदलतो बघा, असं निगेशन ऑफ P अँड दुसरा घ्या P और Q. बघा दोघांच्या पोझिशन्स बदलल्या आहेत. राईट, याने काय होईल, याने डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ लावायला सोपं पडेल. बघा तुम्हाला मी काय म्हटलं होतं, हा जर असेल याचं काय काम आहे, याला आत पाठवणे. इथे जाईल आणि इथे पण जाईल. चला वर्कआउट करा. हा सोबत जाईल विथ सिम्बॉल, घेऊन जाईल. निगेशन ऑफ P अँड पहिला घ्या, मिळाला. कशाने जोडायचा आहे, ऑरने. आणि परत हा पूर्ण निगेशन ऑफ P अँड Q घ्या. राईट, निगेशन ऑफ P अँड P काय असतो, ट्रूथ टेबल यात काढत बसू नका. किती ट्रूथ टेबल काढणार तुम्ही, हा काढणार, हा पण काढणार, हा पण काढणार, हा पण काढणार, आणि सगळे मॅच करत बसणार, ते खूप डिफिकल्ट होईल. निगेशन P अँड P और निगेशन P अँड Q. मला सांगा निगेशन P अँड P काय असतो? हा जर ट्रू झाला तर हा फॉल्स होईल, आणि मध्ये अँड आहे त्याच्यामुळे हे स्टेटमेंट नेहमी फॉल्स असेल. येस ऑर नो? दिस इज ऑलवेज फॉल्स. और निगेशन ऑफ P अँड Q. फॉल्स सोबत जर एखादी गोष्ट ऑर मध्ये असेल तर व्हॉट इज दिस, काय म्हणतोय मी बघा. फॉल्स सोबत जर तुम्हाला एखादी गोष्ट ऑर मध्ये मिळाली, फॉल्स और ट्रू, तर हा ट्रू असतो.
फॉल्स ऑर फॉल्स, तर हा फॉल्स असतो. म्हणजे फॉल्स सोबत जो असतो तेच आन्सर असतं. येस ऑर नो? फॉल्स सोबत जर ट्रू असेल तर ट्रू, फॉल्स सोबत जर फॉल्स असेल तर फॉल्स. त्यामुळे फॉल्स सोबत जो पण असेल ऑर मध्ये ते आन्सर येईल. त्यामुळे फॉल्स सोबत ऑर मध्ये जो पण असेल दॅट विल बी युअर आन्सर. सो निगेशन ऑफ पी अँड क्यू इज युअर फायनल आन्सर. म्हणून बी जर तुम्ही सॉल्व्ह केला तर तुम्हाला हा मिळतोय. अँड दॅट्स वाय द ऑप्शन इज बी इज करेक्ट. अंडरस्टूड द क्वेश्चन? येस, प्लीज रिप्लाय. समजलाय का तुम्हाला? येस. येस प्लीज. हे लॉस समजून घेणं खूप गरजेचं आहे. जस्ट फॉर द अंडरस्टँडिंग पर्पज तुमचं जे सोल्युशन आहे ते एवढंच आहे. ठीक आहे. येस सिद्धार्थ. सिद्धार्थ इज सेइंग, सुरेश इज सेइंग यस सर, अंडरस्टूड. सिद्धार्थ इज सेइंग सर कैन यू रिपीट? नो प्रॉब्लम. ठीक है, देखो क्या कहा मैंने, व्हाट आई हैव सेड हियर दिस. तुम्हाला हा दिलाय बरोबर आहे. मी काय म्हटलं होतं, पी और क्यू किंवा क्यू और पी हे सेम असतं, राईट. मग आपण काय केलं, यांचे रोल बदलले असे. बघा, हा पहिले लिहिला, हा दुसरे लिहिला. कशासाठी केलंय? कारण आपल्याला डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ अप्लाय करायचा आहे. मग मी काय म्हणलं, डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ कसं काम करतो, इथे बघा. पी अँड जर असेल ना तर हा सगळा जातो, पहिल्याला मल्टिप्लाय होईल आणि दुसऱ्यालाही होईल. जसा इथे दिलाय बघा, पहिल्यासोबत गेला, दुसऱ्यासोबत गेला आणि स्टेटमेंट ऑरने जोडलं. तर सेम आपण इथे अप्लाय केलंय बघा. हा अँड पी, दिस इज द फर्स्ट थिंग, अँड दिस इंटायर थिंग्स विथ क्यू, आणि हे जोडायचंय ऑरने. आपल्याला माहिती आहे निगेशन ऑफ पी अँड पी काय असतो, ऑलवेज फॉल्स. ऑर हा झाला तुमचा सेकंड ऍज इट इज. फॉल्स सोबत तुम्ही कोणालाही ठेवा, इथे बघा, फॉल्स सोबत तुम्ही ट्रूला ठेवा, ट्रू मिळतं. फॉल्स सोबत फॉल्सला ठेवा, फॉल्स मिळतं. मग फॉल्स सोबत जर पी ला ठेवलं तर पी मिळेल, पी काहीही असो. मग इथे काय असेल, निगेशन ऑफ पी अँड क्यू. दिसला, फॉल्स सोबत जो असेल तेच आन्सर असतं, त्यामुळे हे तुमचं आन्सर असेल. त्यामुळे हा जो आहे लॉजिकली इक्विव्हॅलेंट होईल याला. जर तुम्हाला हे अजूनच जर थोडंसं असं वाटत असेल की डिस्ट्रीब्युटिव्ह लॉज वगैरे मला थोडे प्रॉब्लेम येतात, तुम्ही ट्रूथ टेबल नाही करू शकता, असं काही प्रॉब्लेम नाहीये. त्याला काही प्रॅक्टिस लागत नाही ट्रूथ टेबलला. यू हॅव ऑलरेडी गॉन थ्रू इट फॉर द, कुठं बघितलंय तुम्ही हे, बोर्ड मध्ये, राईट. चला समोर जाऊया. वी हॅव लॉट्स ऑफ क्वेश्चन. ओके, ड्युअलिटी. बोर्ड मध्ये पहिलाच प्रश्न होता, आठवतंय का? बोर्डच्या परीक्षेमध्ये पहिलाच प्रश्न ड्युअलिटीवर आला होता. ड्युअलिटी मध्ये काय करायचं असतं, फक्त 3 गोष्टी आहेत, लक्षात घ्या. ड्युअलिटी मध्ये काय करतो आपण, ऑर असेल तर अँड करतो, अँड असेल तर ऑर करतो, टॉटॉलॉजी असेल तर कॉन्ट्रडिक्शन, कॉन्ट्रडिक्शन असेल तर टॉटॉलॉजी, निगेशन असेल तर निगेशनच ठेवतो. एवढे चेंजेस फक्त ड्युअलिटी मध्ये आपण करतो. अँडच्या जागी कोण ठेवायचा, ऑर, ऑरच्या जागी अँड. बिफोर गोइंग फॉर दिस एक्झाम्पल, लेट्स कम बॅक फॉर दिस. मला सांगा, असं जर असेल तर ड्युअलिटी काय होईल, पी अँड क्यू, याचा ड्युएल काय येईल? व्हॉट इज ड्युएल पी अँड क्यू चा? काय करायचंय, अँड असेल तर काय करायचंय, येस प्लीज, अँड असेल तर ऑर करायचंय. दॅट्स इट, दिस इज द ड्युएल. अजून एक प्रश्न लिहूया, क्विकली समजून घ्या. जास्त प्रश्न नसतात यावरती, बट कॉन्सेप्ट खूप इझी आहे. एखादा प्रश्न जर आला, क्योंकि एक आज याच्या आधी एक आलेला आहे, तर तुम्हाला तो जमला पाहिजे. निगेशन ऑफ पी अँड क्यू जर असेल तर याचा ड्युएल काय येईल? मी काय म्हटलंय, फक्त इथे बघा, इथे आहे, अँडचं ऑर करायचं, ऑरचं अँड करायचं, टीचं सी आणि सीचं टी, म्हणजे दोनच आहे. हे दोन बदलायचे, नाहीतर हे दोन बदलायचे. अजून काही नाही वेगळं, बाकी सगळं आहे तसंच ठेवायचं. मग आहे तसं ठेवायचं, त्यात निगेशन पण येईल. इथे बघा, हा काय तुमचा निगेशन पी, म्हणजे निगेशन ऍज इट इज ठेवा, फक्त अँडचा काय होईल, ऑर होईल. दॅट्स इट, हा त्याचा ड्युएल. ठीक आहे, कीप निगेशन ऍज इट इज. समजलं का? चला इथे बघा, हा दिस इज अ PYQ. MST CET मध्ये ऑलरेडी विचारलेला प्रश्न आहे हा, इझी क्वेश्चन. If C denotes the contradiction, then dual of the compound statement. Dual विचारलाय, dual. C denotes the contradiction. काय वाटतं, which answer is, which option is correct for this?
गिव्ह मी द आन्सर ABCD. ABCD, which option is correct? Yes, anyone? ड्युएल फाइंड आउट करा ना. बोर्ड मध्ये पहिलाच प्रश्न हा होता MCQ, आठवतंय का? अरे आठवतंय का? हा, येस. सुरेश इज सेइंग डी. ओके, काय करायचंय बघा, मी काय सांगितलं होतं, निगेशन ऑफ पी ऍज इट इज ठेवायचा. अँडचा काय होईल? ऑर. क्यू पण ऍज इट इज. ऑरचा काय होईल? अँड. आणि सीचं काय होईल? सीचं काय होईल? यस. अरे आठवा, सीचं काय होतं? सीचं काय होतं? सीचा सीच राहतो का की टी होतो? व्हॉट डू यू थिंक? सुरेश, दिनेश, दिवेश. यस, सुरेश हॅज चेंज्ड हिज माइंड. ही इज सेइंग ऑप्शन ए इज करेक्ट. ठीक आहे, सीचा टी होतो, राईट? अँड दिस इज द ड्युएल, करेक्ट. सो ऑप्शन ए इज करेक्ट. इझी आहे. यस. ओके, कॅन आय गो अहेड? यस प्लीज. अंडरस्टूड? ड्युएल एव्हरीवन? एवढाच प्रश्न आहे पूर्ण. मी बरेच पेपर बघितले जुने, त्यात हा एकटाच प्रश्न आहे जो आतापर्यंत ड्युएल वरती MST CET मध्ये विचारला, किंवा एखादा असेल अजून, फार तर फार. जास्त लोड घेऊ नका याचा. ठीक आहे, चला. बट माहिती असलं पाहिजे, जर प्रश्न आला तर यू शुड बी एबल टू सॉल्व. ठीक आहे, चला. ओके, क्वांटिफायर्स. क्वांटिफायर्स मध्ये काय करतो आपण? जर तुमच्याकडे ए असेल, राईट, आणि काय विचारलंय? ट्रूथ व्हॅल्यू विचारली आहे, देन डिटरमाइन द ट्रूथ व्हॅल्यू. ठीक आहे, क्वेश्चन कडे जाण्या अगोदर थोडस प्रिपेअर करा. हे काय असतं? याचा अर्थ असतो फॉर ऑल किंवा फॉर एव्हरी, राईट? आणि याचा अर्थ असतो देअर एक्झिस्ट. दोघांमध्ये फरक काय आहे? फॉर ऑल जे असतो हा सगळ्या व्हॅल्यूसाठी ट्रू झाला पाहिजे, राईट? आणि देअर एक्झिस्ट जर असेल तर तिथे एक तरी व्हॅल्यू मिळाली पाहिजे ज्यासाठी ट्रू आहे, तर हा ट्रू असेल. आणि हा ट्रू तेव्हाच असेल जेव्हा हा सगळ्या व्हॅल्यूसाठी ट्रू असेल. ओनली देन इट इज ट्रू, अदरवाइज इट इज फॉल्स. म्हणजे काय? इकडे बघा, म्हणजे काय? जर तुमच्याकडे ए असेल 1 2 3, राईट, अँड ते म्हणताय की देन डिटरमाइन द ट्रूथ व्हॅल्यू ऑफ, याची ट्रूथ व्हॅल्यू विचारली आहे. सो व्हॉट द स्टेटमेंट 1 इज सेइंग? फॉर एव्हरी एक्स इन ए, right, for every x in A such that x is even. स्टेटमेंटचा अर्थ आहे की ए मधला प्रत्येक इलेमेंट इव्हन आहे. इज दिस ट्रू? लुक ॲट द ए. पहिला जर बघितला तर तो ऑड आहे, दुसरा इव्हन आहे, तिसरा ऑड आहे. प्रत्येक इलेमेंट, यातला प्रत्येक इलेमेंट इव्हन आहे का? नो. एक आहे, पण प्रत्येक इलेमेंट इव्हन आहे का? नाही. आणि जर फॉर ऑल नसेल देन दिस इज फॉल्स. फॉर ऑल काय सांगतं? सगळ्या व्हॅल्यूसाठी ट्रू असेल तरच ट्रू, अदरवाइज फॉल्स. इकडे या. देअर एक्झिस्ट एक्स बिलॉंग्स टू ए. देअर एक्झिस्टचं काम असं आहे की त्यात एक मिळाला पाहिजे फक्त तुम्हाला, तुमचं काम संपलं. सगळ्यासाठी ट्रू असो किंवा नसो, दॅट हार्डली मॅटर. मग इथे एखादा तरी तुम्हाला इलेमेंट मिळेल का ज्यासाठी एक्स इव्हन आहे? तर आन्सर इज करेक्ट. 2 मिळाला, आणि 2 साठी ए इव्हन आहे, म्हणून एक जरी एक्झिस्ट झाला तर दिस इज ट्रू स्टेटमेंट. क्वांटिफायर, राईट? फॉर ऑल जर असेल तर सगळ्या व्हॅल्यूसाठी ते ट्रू असलं पाहिजे, आणि देअर एक्झिस्ट जर असेल तर तुम्हाला फक्त एक व्हॅल्यू शोधायची ज्यासाठी हे ट्रू आहे, अँड देन दॅट विल बी ट्रू. करेक्ट? येस सिद्धार्थ. चलो, गोइंग अहेड. दिस वॉज देअर इन CET. What do you think of the answer of this? Quickly. It is a question. It was a question in CET again, right? कसं करता येईल सांगा? Which of the following quantifier statement is true? True विचारलाय, true, right? मी काय सांगितलं? फॉर ऑल जर असेल तर सगळ्या व्हॅल्यूसाठी झालं पाहिजे, आणि देअर एक्झिस्ट जर असेल तर ऍटलिस्ट एक व्हॅल्यू दिसली पाहिजे. ठीक आहे, समजताय ना? ओके, पहिलं स्टेटमेंट बघा.
द स्क्वेअर ऑफ एव्हरी रियल नंबर इज पॉझिटिव्ह. इज दिस ट्रू ऑर फॉल्स? प्रत्येक रियल नंबरचा स्क्वेअर हा पॉझिटिव्हच असतो का? कोणताही रियल नंबर घ्या, 2 आहे त्याचा स्क्वेअर पॉझिटिव्ह येईल. -2 चा स्क्वेअर जर घेतला तर हा तो पण पॉझिटिव्हच येतो. √2 चा स्क्वेअर घेतला तर √2 चा स्क्वेअर 2 येतो, हा पण पॉझिटिव्ह आहे. लाईक स्क्वेअर ऑफ एव्हरी रियल नंबर इज पॉझिटिव्ह. स्टेटमेंट तर बरोबर आहे. असा एकही तुम्हाला रियल नंबर सापडणार नाही ज्याचा स्क्वेअर जर तुम्ही घेतला तर तो पॉझिटिव्ह येणार नाही. यस, स्टेटमेंट, लुक ॲट द स्टेटमेंट. स्क्वेअर ऑफ एव्हरी रियल नंबर इज पॉझिटिव्ह. तुम्ही कोणत्याही रियल नंबरचा स्क्वेअर घ्या, हा नेहमी निगेटिव्ह पॉझिटिव्ह असतो. स्क्वेअर कधीच निगेटिव्ह नसतो. येस ऑर नो? स्क्वेअर इज ऑलवेज पॉझिटिव्ह. त्यामुळे हा जो स्टेटमेंट ए आहे दॅट इज ट्रू. कळालं? फॉर ऑलचा आहे ना, राईट. एव्हरी रियल नंबर इज रॅशनल म्हणतो. इज दिस ट्रू? प्रत्येक रियल नंबर हा रॅशनल असतो का? 1/2 घ्या, हा एक रियल नंबर आहे आणि हा रॅशनल पण आहे. यस, एकासाठी तर ट्रू आहे. एक काय मी म्हणाल असे बरेच ज्याच्यासाठी ट्रू आहे. पण प्रत्येक रियल नंबर रॅशनल आहे का? √2 घ्या, हा पण एक रियल नंबर आहे. हा रॅशनल आहे का? नो. हे सगळ्यांसाठी ट्रू नाहीये आणि तुम्ही एव्हरी म्हणताय, सो दिस इज फॉल्स. कळालंय का? राईट. ओके, अजून काय म्हणतोय? ऑप्शन सी कडे येऊया. हे का चुकीचं आहे ते बघूया. देअर एक्झिस्ट अ रियल नंबर हुज स्क्वेअर इज नॉट पॉझिटिव्ह. शक्य आहे का एखादा रियल नंबर ज्याचा स्क्वेअर पॉझिटिव्ह नाहीये? मी काय म्हटलं? स्क्वेअर ऑफ एव्हरी रियल नंबर इज पॉझिटिव्ह. तुम्हाला असा रियल नंबर मिळणारच नाही ज्याचा स्क्वेअर निगेटिव्ह असेल. नॉट पॉझिटिव्ह म्हणजे काय? निगेटिव्ह. तुम्हाला असा रियल नंबर मिळणारच नाही ज्याचा स्क्वेअर निगेटिव्ह असेल. ट्राय करून बघा तुम्ही. स्क्वेअर ऑफ एव्हरी रियल नंबर इज ऑलवेज पॉझिटिव्ह. ठीक आहे. Siddharth is saying C. Is this the right answer, Siddharth? There exists a real number whose square is not positive. Siddharth is saying C. Okay. We have like zero ची केस आपण बघितली नाही. एकदा परत विचार करा प्रश्नावरती. Siddharth is making sense in this question. ठीक आहे. चला. स्क्वेअर ऑफ एव्हरी रियल नंबर इज पॉझिटिव्ह ना. झिरोचा स्क्वेअर काय असतो? झिरोचा स्क्वेअर 0 असतो आणि 0 इज नायदर पॉझिटिव्ह नॉर निगेटिव्ह. जर हा नंबर तुम्हाला पॉझिटिव्ह नसेल, दिस इज नॉट पॉझिटिव्ह, म्हणून स्टेटमेंट 1 इज नॉट ट्रू. दिस इज रॉंग. सगळ्यांसाठी व्हायला पाहिजे ना, एव्हरी आहे ना, 0 साठी नाही होत. आणि इकडे या, देअर एक्झिस्ट अ रियल नंबर हुज स्क्वेअर इज नॉट पॉझिटिव्ह. तर एक रियल नंबर आहे तो 0च आहे, ज्याचा जर तुम्ही स्क्वेअर घेतला, 0चा स्क्वेअर घ्या, 0चा स्क्वेअर तुम्हाला 0 मिळेल अँड विच इज नॉट पॉझिटिव्ह. एक मिळाला अँड हेन्स ऑप्शन सी इज करेक्ट. थोडंसं करेक्शन करा यामध्ये. ठीक आहे. ठीक है, यस. चलो आगे बढ़ते हैं. ओके, निगेशन ऑफ द कंपाऊंड स्टेटमेंट. निगेशन मध्ये काय करतो आपण? निगेशन मध्ये हे तर माहितच आहे, ऑरचं अँड होतं, ट्रूचं फॉल्स होतं, टीचं सी होतं. जर निगेशन असेल तर त्याला काढून टाकायचं, निगेशन नसेल तर निगेशन लावायचं. सम जर असेल, सम, तर समची जागी कोण घेईल? समची जागा रिप्लेस करेल ऑलने. आणि देअर एक्झिस्ट जर असेल तर त्याची जागा रिप्लेस होईल फॉर एव्हरीने. यस सिद्धार्थ, ऑप्शन सी इज करेक्ट. यस, ही इज राइट. चलो आगे बढ़ते हैं. अरे यार, इज दिस विजिबल? आई थिंक सो. These are again few years, previous year few questions that I have picked. PYQs कुणाला हवे होते? मी तरी PYQ करत होतो. Try this question, right? सिमिलरली मी पण इथे ट्राय करतो. क्वेश्चन जर व्यवस्थित दिसत नसेल तर मी काय करतो, रीड करतो एकदा. द निगेशन ऑफ दिस. कशाचं निगेशन विचारलंय? P or negation of P
अँड क्यू याचं निगेशन विचारलंय. ट्राय टू फिगर आउट द आन्सर. हे दिसतंय का क्लिअरली? येस येस. पी ऑर निगेशन ऑफ पी. ठीक आहे, यावरती आपण हवं तर जर व्यवस्थित दिसत नसेल ना तर विल कम बॅक टू दिस. मी याला लिहून काढतो एकदा. ठीक आहे, डोंट वरी अबाउट दिस. विल गो अहेड अँड देन विल कम बॅक. ठीक आहे, इथे या. व्हॉट इज द निगेशन ऑफ दिस? येस, पुणे इज इन महाराष्ट्र. व्हॉट इज द निगेशन? पुणे इज नॉट इन महाराष्ट्र. ठीक आहे, दिस इज द निगेशन. चला, राईट द निगेशन ऑफ दिस. अशा स्टेटमेंटचे निगेशन लिहिता येईल का? राईट द निगेशन ऑफ दिस. काय येईल बघा. दोन स्टेटमेंट जोडलेत. याला जर तुम्ही पी म्हटले, कशाने जोडलंय? ऑरने. आणि हा आहे तुमचा स्टेटमेंट क्यू. याचा जर तुम्ही निगेशन काढायला गेले पी ऑर क्यूचा, तर निगेशन काय येतं? निगेशन ऑफ पी, पहिल्याला निगेशन लागेल बघा, आणि ऑरचं काय होईल? अँड निगेशन ऑफ क्यू. असं असतं. निगेशन ऑफ पी ऑर क्यू जर असेल तर त्याला आपण लिहितो निगेशन ऑफ पी अँड निगेशन ऑफ क्यू. मध्ये काय लागेल? अँड. तर काय येईल हे सांगा. जसं मी इथे म्हटलं, पहिल्या स्टेटमेंटला लागेल निगेशन. एक्स प्लस 2 इज ग्रेटर दॅन 5. ग्रेटर दॅन 5 जर असेल तर निगेशन होतं लेस इक्वल 5. इथे इक्वल टू नाहीये म्हणून इथे इक्वल टू येईल निगेशन. ऑरचा काय झाला? ऑरचा होतो अँड. आणि y प्लस 4 इक्वल टू 9 आहे. निगेशन काय असेल? y प्लस 4 इज नॉट इक्वल टू 9. y प्लस 4 इक्वल टू 9 जर असेल तर त्याचं निगेशन काय येईल? y प्लस 4 इज नॉट इक्वल टू 9. समजलंय? सिंपल आहे. आय विल से व्हेरी इझी वन. ओके, नाउ ट्राय दिस. राइट निगेशन ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट. 6 इज इवन नंबर और 36 इज परफेक्ट स्क्वेअर. दोन स्टेटमेंट आहे बघा. एक हा आहे, ऑरने जोडलाय, आणि हा एक दुसरा आहे. निगेशन मध्ये काय असतं? हे स्टेटमेंट कसं दिसतं? इज नॉट इक्वल टू. यस सिद्धार्थ, करेक्ट. चलो, पी आहे और क्यू आहे असं स्टेटमेंट दिलंय. याचं निगेशन काय असतं? म्हणजे याला निगेशन लावा. काय मिळेल? निगेशन पी अँड निगेशन क्यू. निगेशन पी अँड निगेशन क्यू असं मिळतं. मग इथे ट्राय करा. दोन्ही साईडला नॉट लागेल, राईट. 6 इज इवन नंबर आहे. इथे काय होईल? 6 इज नॉट अन इवन नंबर. बघा, इथे नॉट लागला, राईट. ऑरची जागा कोण घेईल? अँड. आणि या काय होईल? 36 परफेक्ट स्क्वेअर आहे. निगेशन काय असेल? 36 इज नॉट परफेक्ट स्क्वेअर. 36 इज नॉट परफेक्ट स्क्वेअर. हे झालं तुमचं निगेशन. ठीक आहे. चला, नेक्स्ट क्वेश्चन पीवाय की बघूया. राईट, परफेक्ट. नो विथ. युनिक नेम, नो विथ. बरोबर प्रोनाउन्स केलं का मी? नो विथ. येस. चला, समोर जाऊया. The negation of the statement is given by he is rich and happy. Right? Very rare thing. He is rich and happy. कधी विचारला हा प्रश्न? MHT CET 2006 मध्ये ऑलरेडी विचारला. He is rich and happy. As I said, हे खूप महत्वाचं आहे. निगेशन. निगेशन वरती तुम्हाला प्रश्न विचारल्या जातात MHT CET मध्ये. सिद्धार्थ is saying option D is correct. Okay? चला, करेक्ट सिद्धार्थ. ही इज रिच अँड हॅप्पी. याचा अर्थ काय होईल? पी अँड क्यू असं आहे. मग निगेशन लावताना काय होईल? इथे पण निगेशन लागेल. ही इज नॉट रिच, राईट. अँडचं काय होईल? ऑर होईल. आणि हॅप्पीचं काय होईल? ही इज नॉट हॅप्पी. निगेशन मध्ये काय होईल? रिच पण नाहीये, हॅप्पी पण नाहीये. कळलंय का? येस. सो ऑप्शन डी इज करेक्ट. either he is not rich or he is not happy. निगेशन आठवा. त्याला निगेशन काय करायचं? जर तुम्हाला हे डिफिकल्ट जात असेल ना, सिम्बॉलिक फॉर्म बनवायचा आणि सिम्बॉलिक फॉर्मला निगेशन लावायचं. तर निगेशन पी
और निगेशन क्यू. कळालं? म्हणजे पहिल्याला पण नॉट लागेल और दुसऱ्याला पण नॉट लागेल. सो प्रिटी सिम्पल. अंडरस्टूड? येस और नो? अरे समजतंय का? चला जाऊ समोर. येस प्लीज प्लीज रिप्लाय. आणि प्लीज कमेंट मध्ये सांगा तुम्हाला नेक्स्ट युनिट कोणतं हवं आहे. अकॉर्डिंगली आपण ट्राय करू शकतो. मॅट्रायसिस चालेल. येस. दिस इज द नेक्स्ट क्वेश्चन. पीवायक्यूज घेणार आपण. मोस्टली सगळे पीवायक्यूज कव्हर करण्याचा प्रयत्न करा. थेअरी आपल्याकडे खूप कमी असेल. ठीक आहे. कारण बऱ्यापैकी मुलांना थेअरीची आयडिया आहे. त्या क्वेश्चन पुरती जेवढी पण थेअरी लागेल आपण ती त्यात कव्हर करूया. येस सिद्धार्थ इज सेइंग येस सर. ठीक आहे. चला. Example, negation of the statement 72 is divisible by 2 and 3. याचं निगेशन विचारलंय. 72 is कोणाचा CD 2018चा प्रश्न आहे. 72 is divisible by 2 and 3. What do you think the negation of this? 72 is divisible. सोल्युशन कसं लिहायचं? एक प्रश्न मी थोडा सॉल्व्ह करून दाखवतो तुम्हाला. ठीक आहे. 72 is divisible by 2. P असेल तुमचा 72 is divisible by 2. Q काय असेल? 72 is divisible by 3. कारण 72 दोन्ही नंबरने डिवाइड, तिथे काय सांगितलंय 2 आणि 3 दोघंही 72 ला डिवाइड करतात. राईट. 72 is divisible by 2, 72 is divisible by 3. कशाने जोडले स्टेटमेंट? अँड ने जोडले. म्हणून क्वेश्चन मध्ये दिलंय P अँड Q असं. हा झाला त्याचा सिम्बॉलिक फॉर्म. राईट. ऑप्शन ए इज करेक्ट असं म्हणतायत सिद्धार्थ. ओके करेक्ट सिद्धार्थ. ओके. नाव काय विचारलंय? निगेशन. निगेशन मध्ये काय करायचं? तर याला निगेशन अप्लाय करायचं. करा निगेशन अप्लाय. काय मिळेल? निगेशन पी अँडचा काय होईल? ऑर निगेशन क्यू. ऑरने स्टेटमेंट जोडायचे आणि दोन्ही ठिकाणी नॉट लावायचे. वर्स्ट सिनेरिओ आहे ना. राईट. दोन्ही ठिकाणी नॉट लावा. चला. 72 is not divisible by 2. करेक्ट आहे. ऑर ने जोडल्या जातील स्टेटमेंट. ऑर ने जोडल्या जाईल. अँडचा ऑर झाला बघा निगेशन मध्ये. ठीक आहे. अँड 72 is not divisible by 3. So option A is correct. MST CT 2018. राईट. 2018चा प्रश्न आहे. ट्राय करून बघा. चला. Can I go for the next question? Yes please. Can I go for next question? Yes. Simple, very simple question. Here is your next question. Try this. What do you think of negation? Right. Negation of the statement. Some questions have real roots. त्याचं निगेशन काय? Some questions have real roots. मी काय सांगितलं होतं निगेशन मध्ये? आठवा. समचं काय होतं? समचं काय होतं? सम क्वेश्चन्स. ऑप्शन ए इज करेक्ट. ओके. समचं काय होतं? इकडे बघा. निगेशन मध्ये जर सम असेल तर त्याची जागा कोण घेतं? ऑल घेतं. ऑल. आणि जर ऑल असेल तर निगेशन मध्ये काय येईल? सम. सिद्धार्थ इज सेइंग ऑप्शन ए इज करेक्ट. राईट. चला बघूया. सम क्वेश्चन. तर समचं काय होईल? ऑल होईल. ऑल क्वेश्चन्स हॅव रियल रूट आहे. निगेशनचं काय होईल? ऑल क्वेश्चन्स डू नॉट हॅव. नॉट लागेल. निगेशन. ऑप्शन ए इज करेक्ट. समच्या ठिकाणी ऑल करायचा म्हणजे हे ऑप्शन 2 तर आधीच गेले. निगेशन मध्ये समच्या जागी ऑल होईल आणि निगेशन असल्यामुळे ऑल हॅव रियल रूट्सचं होईल. सम हॅव रियल रूट्सचं होईल. ऑल डू नॉट हॅव रियल रूट्स. ठीक आहे. ऑप्शन ए इज करेक्ट. येस. ओके. यामध्ये अजून बरेच प्रश्न आहे याच्याशी रिलेटेड. तुम्ही ते ट्राय करा. राईट. आणि विल कम बॅक टू अवर लास्ट क्वेश्चन. लास्ट टॉपिक अँड दॅट इज अ स्विचिंग सर्किट. कुठे नाही काय अजून? ठीक आहे. बघा याचं काय होईल? राईट. व्हॉट डू यू थिंक ऑफ दिस?
निगेशन ऑफ द स्टेटमेंट, अजून 2-3 प्रश्न and then we'll stop. ठीक आहे, चलो देखो. निगेशन ऑफ द स्टेटमेंट काय मिळेल? ऑल कंटिन्युअस फंक्शन आर डिफरन्शिएबल, याचं निगेशन विचारलंय. बी, सिद्धार्थ इज सेइंग बी. सिद्धार्थ जगताप, yes. Some continuous functions are not differentiable. Okay. What do you think? Is this true or false? कॅल्क्युलस आपण बघणार आहे. डिफरन्शिएशन युनिट जेव्हा आपण घेऊन येऊ तेव्हा हा प्रश्न तुम्हाला परत येईल. कंटिन्युअस फंक्शन हे नेहमी डिफरन्शिएबल असतात का? ट्रू ऑर फॉल्स? कॅल्क्युलसचा प्रश्न आहे. दिस इज फॉल्स स्टेटमेंट, राईट? थिंक अबाउट दिस, वाय दिस इज फॉल्स, राईट? कॅल्क्युलस साठी. पण आपल्याला इथे माहिती असणं गरजेचं नाहीये लॉजिक मध्ये. ठीक आहे, लॉजिक मध्ये काय करायचंय? निगेशन विचारलंय, करेक्ट? निगेशन विचारलंय तर ऑलचं काय होईल? ऑलचं सम होईल. म्हणजे हे ऑप्शन तर गेले. हा करेक्ट असेल किंवा हा करेक्ट असेल. ऑल कंटिन्युअस फंक्शन्स आर डिफरन्शिएबल म्हटलंय, मग निगेशन मध्ये कुठेतरी नॉट पण लागायला पाहिजे. सो दिस इज नॉट. सो ऑप्शन बी इज करेक्ट. हा पण गेला. ठीक आहे, अंडरस्टूड? येस एव्हरीवन. चला, कॅन आय गो अहेड? Yes, please. Last topic. Chalo. This is the last topic, and that is switching circuit. Right. Switching circuit मध्ये काय करता येईल आपल्याला बघा. जर तुमच्याकडे सर्किट मध्ये दोन स्विच असतील असे आणि ते जर पॅरलल मध्ये जोडलेले असतील तर याचा सिम्बॉलिक फॉर्म काय असतो? S1 आहे, S2 आहे समजा. सिम्बॉलिक फॉर्म काय असतो? सिम्बॉलिक फॉर्म असतो P. S1 साठी P म्हणूया, S2 साठी Q म्हणूया. आणि जर पॅरलल मध्ये जोडलेले असेल तर ऑर वापरायचं. ठीक आहे, आणि हेच जर सिरीज मध्ये जोडलेले असतील तर हा झाला S1 आणि हा झाला S2. जोडा सिरीज मध्ये, काय बनेल? P and Q बनेल. राईट? सिरीज मध्ये असेल तर तसे जोडायचे यस ऑर मध्ये, करेक्ट. आणि पॅरलल जर असेल तर पॅरलल असेल तर ऑर, आणि सिरीज मध्ये असेल तर अँड ने आपण त्याला जोडतो. तर प्रश्नामध्ये काय विचारलंय? सिम्बॉलिक फॉर्म विचारलाय, सरळ सरळ. सिम्बॉलिक फॉर्म काय मिळेल? सिम्बॉलिक फॉर्म, व्हॉट डू यू थिंक? Symbolic form equivalent to option A, B, C, D. Which one is correct? This is also a PYQ. यावरती पण PYQs आहेत सर्किट्स वरती. MHT CET चाच प्रश्न आहे हा. सिरीज साठी अँड, पॅरलल साठी ऑर. येस प्लीज. काय करता येईल बघा. पेन कलर बदलूया, मग ते दिसणार नाही. येलो घेऊ. ठीक आहे, बघा हा काय होईल तुमचा. बघा इथून जर तुम्ही गेले, राईट, तर समोर जे दिसतंय तुम्हाला ते कसे जोडलेले आहेत? पॅरलल जोडलेले आहेत, राईट. पॅरलल असल्यामुळे असं जुटेल बघा. हा झाला पहिला. पॅरलल आहे म्हणजे काय येईल मध्ये? ऑर. आणि हा झाला दुसरा. दोन रस्ते आहेत तुम्हाला इथून जाण्यासाठी, आणि ते पॅरलल असल्यामुळे मध्ये काय येईल? ऑर. पहिल्या ब्रॅकेटचा विचार करू. पहिला ब्रॅकेट म्हणजे झाली ही. पहिल्या ब्रॅकेटमध्ये जे दोघं आहेत ते कसे जोडलेले आहेत? सिरीज मध्ये जोडले, म्हणजे याच्यामध्ये अँड येणार आहे. दुसऱ्या लाईन मध्ये या, इथे पण सिरीज मध्ये जोडलेले आहे, म्हणजे यांच्यामध्ये सुद्धा अँड येणार आहे. राईट. S1 साठी काय घ्या? P. S2 साठी काय घ्या? Q. S1 साठी काय घ्या? P. आणि S2 साठी काय घ्या? Q. आणि ऑर ने जोडलाय म्हणजे बेसिकली हा P and Q मिळेल. आणि हा कुणासोबतच मॅच होत नाही. सो ऑप्शन डी इज करेक्ट. दॅट इज नन ऑफ दिस. ठीक आहे, करेक्ट सिद्धार्थ. ऑप्शन डी इज करेक्ट, नन ऑफ दिस. यावरती अजून प्रश्न आहे. तुम्हाला एक प्रश्न इथे माझ्याकडे नाहीये, बट एक आपण यात ऍड करू शकतो. आय विल शो यू दॅट वन क्वेश्चन. ठीक आहे, ट्राय दिस. एक क्वेश्चन देतो मी तुम्हाला. ठीक आहे, MHT CET चाच प्रश्न आहे.
You can try this. The given circuit, just give me a second. सर्किट दिलाय असा आहे, इथे तुम्हाला दिलाय P, इथे दिलाय P डॅश आणि इथे दिलाय Q. And then the question is simplified logical expression of the following switching circuit is. Option A आहे P, ऑप्शन B आहे Q, ऑप्शन C आहे तुमच्याकडे P प्राइम आणि ऑप्शन D आहे P and Q. Which one is correct? सांगा. Very simple question. Symbolic form मध्ये कन्वर्ट करा सोल्युशन. CET 2010 चा प्रश्न आहे. 2010. Yes. What do you think? P बघा दोन कशामध्ये जोडले हे, जर तुम्ही याला नीट बघितलं तर असे दोन सिरीज मध्ये जोडलेले आहेत, एक हा आणि एक हा समोर, आणि माझ्या हाताखाली इथे जो आहे हा पॅरलल मध्ये जोडलाय. म्हणजे जर तुम्ही दोन ब्रॅकेट बनवले तर ते जुटतील अँडने, अँडच्या पुढचा, कारण हे दोन सिरीज मध्ये बघा इथून जर बघितलं तर हा असेल तुमचा Q, आणि जर तुम्ही इथे बघितलं तर हे दोन पॅरलल मध्ये, म्हणजे याच्यामध्ये येईल ऑर P ऑर P, P प्राइम म्हणजे कोण, निगेशन ऑफ P. ऑप्शन डी, सिद्धार्थ इज सेइंग ऑप्शन डी. नो, इट वॉज फॉर द प्रिव्हियस क्वेश्चन, राईट. याचा आन्सर काय येईल सांगा. P ऑर निगेशन ऑफ P काय असतं? P ऑर निगेशन ऑफ P ऑलवेज ट्रू असतं का? बघा ना, P सोबत तुम्ही निगेशन ऑफ P ठेवताय. P जर ट्रू असेल तर निगेशन फॉल्स असेल आणि हे येईल ट्रू. P जर फॉल्स असेल तर निगेशन काय असेल, ट्रू, म्हणजे हे ट्रूच असेल. म्हणजे दिस इज ऑलवेज ट्रू. येस ऑर नो? P ऑर निगेशन P इज ऑलवेज ट्रू. मग इथे बघा तुम्ही, हा तुम्हाला ऑलवेज ट्रू बनेल आणि ट्रू सोबत Q आहे. नीट बघा, ट्रू सोबत जर ट्रू असेल तर याचा आन्सर ट्रू असतं, आणि ट्रू सोबत जर फॉल्स असेल तर याचा आन्सर फॉल्स असतं. मग मला सांगा, ट्रू सोबत जर Q असेल तर याचा आन्सर काय असेल? Q. येस ऑर नो? सो ऑप्शन बी इज करेक्ट. समजताय का? येस, दिस वॉज अगेन अ इझी क्वेश्चन. एक अजून क्वेश्चन आहे, 2009 मध्ये विचारलाय. ट्राय दिस, यू कॅन ट्राय दिस एज वेल. ठीक आहे, हा बघा, इझी आहे, व्हेरी इझी. याचा सिम्बॉलिक फॉर्म विचारलाय फक्त. दिस इज P, ठीक आहे, इथे आहे Q, लास्ट 2 मिनिट्स ओनली, ठीक आहे. अँड देन काय दिलंय समोर, PR. दिस इज P अँड दिस इज R. पुढच्या वेळेस जेव्हा आपण येऊ तेव्हा आपण मॅट्रायसिस घेऊन येतोय विथ ऑल द PYQs, ठीक आहे. मोस्टली PYQs असेल, कॉन्सेप्ट रेअरली विल ट्राय टू कव्हर. जर तुम्हाला अडचणी असतील फक्त त्या कमेंट्स मध्ये सांगा, तेवढे आपण कव्हर करू. अदरवाईज माझा भर असेल की जास्तीत जास्त PYQ तुम्हाला सॉल्व्ह करायला पाहिजे. PYQ सॉल्व्ह करा, तुम्हाला कशाचीच गरज पडणार नाही, ट्रस्ट मी. PYQ इज द मोस्ट ऑथेंटिकेटेड सोर्स, राईट. PYQ सॉल्व्ह करा, आणि एखादी टेस्ट सिरीज जर असेल तर इट्स अ व्हेरी गुड थिंग. यू डोंट लाईक, बाकी तुम्हाला कशाचीच गरज नाहीये. चला, याचा सिम्बॉलिक फॉर्म विचारला होता, ऑप्शन लिहिण्याची गरज नाहीये, आपण डायरेक्ट ट्राय करू शकतो. हे बघा, हे दोघं कशामध्ये जोडले, हा एक पार्ट आणि हा एक पार्ट जर बनवला, हा पहिला ब्रॅकेट आणि हा दुसरा ब्रॅकेट, तर आय कॅन इझिली सी की हे दोन्ही सिरीज मध्ये, म्हणजे मध्ये अँड येणार, राईट. हे दोन सिरीज मध्ये आहे. यातला जो पहिला पार्ट आहे, हे दोन पॅरलल मध्ये आहेत म्हणून इथे ऑर येणार, आणि हे दोन पण पॅरलल आहे म्हणून इथे ऑर येणार. पहिला काय येणार, PQ, आणि इथे काय येईल, PR. दिस इज युअर ऑप्शन, दिस इज युअर आन्सर. ऑप्शन्स लिहिण्याची गरज नाहीये, यू कॅन ट्राय दिस, राईट. ओके, वन लास्ट क्वेश्चन अँड देन विल स्टॉप. 2016 2016 चा आहे
तो पण सर्किटवरच आहे, राईट. असा एक सर्किट दिलाय तुम्हाला, बट याचं उत्तर मला तुमच्याकडून हवंय आता. S1 इथे दिलंय स्विच S2 प्राईम, इथे दिलंय S1 प्राईम, आणि इथे तुम्हाला दिलंय S2 and this is closed. Symbolic form याचा विचारलाय of the given switching circuit is equivalent to, ऑप्शन A दिलाय P or negation Q, ऑप्शन B P and negation Q, ऑप्शन C P if and only if Q, and option D negation of P if and only if Q. Let's try this. P or Q and P or R. Okay, last वाला होता तो ठीक है. Yes, Siddharth, correct. चलो, try this. Tell me A, B, C, D, which one is correct? Last question of today's session. It was there in 2016. Last question of today's section. It was there in 2016. हाँ, मैं हटता हूँ साइड में थोड़ा. I hope this is easy. Try this. Are you guys trying? If you have difficulties, I can solve as well. No problem. PYQ solve करा, जास्तीत जास्त PYQ solve करा. तुमच्याकडे आता खूप कमी वेळ राहिलेला आहे, आणि मॅथमॅटिक्स हे 100 मार्क्स साठी आहे, 50% वेटेज, राईट. सो मॅथमॅटिक्स वर चांगला फोकस करा, सोबत सोबत बाकी सब्जेक्ट पण करा. सिद्धार्थ इज सेइंग ऑप्शन ए. ओके, एनी अदर आंसर्स प्लीज. चलो, ऑप्शन ए, ही इज सेइंग ऑप्शन ए. सॉल्यूशन ट्राई करके देखते हैं, ठीक है. कसे जोडलेत बघा, हे दोन जे आहेत ते कशामध्ये जोडलेत, पॅरलल मध्ये. म्हणजे हा झाला वरचा आणि हा झाला तुमची खालची लाईन. दोघं कसे जोडलेत, पॅरलल मध्ये, म्हणजे मध्ये सिम्बॉल काय येईल, ऑर. इतना तो पता ही आहे, राईट. हे दोन जोडलेत सिरीज मध्ये. जर हे सिरीज मध्ये जोडले असतील तर काय येईल, S1 म्हणजे P सिरीज मध्ये म्हणून अँड, आणि S2 प्राईम म्हणजे काय, निगेशन ऑफ Q. इथे या, S1 प्राईम म्हणजे काय, निगेशन ऑफ P, आणि S2 म्हणजे काय, Q. सो निगेशन ऑफ P अँड Q. ठीक आहे. चला समोर काय करता येईल याचं. नाउ दिस इज द सिम्बॉलिक फॉर्म. आता मॅच करून बघा कोणत्या सोबत मॅच होतोय हा. ऑप्शन ए सोबत कसा मॅच झाला, सिद्धार्थ. I can't say that this is equal to option A. P and negation Q or negation P and Q. ठीक आहे. काय करता येईल बघा, याच्याशी थोडा सिमिलर वाटतोय, याला ट्राय करून बघूया. आठवतंय का मी याचा तुम्हाला इक्विव्हॅलेंट फॉर्म दिला होता, P if and only if Q चा. बघा, P if and only if Q याचा अर्थ असतो P implies Q and Q implies P, राईट. P implies Q म्हणजे काय, पहिल्याचा निगेशन और दुसरा, आणि Q implies P म्हणजे काय, पहिल्याचा निगेशन और दुसरा. असं दिसतंय का क्वेश्चन मध्ये, बघा हे मॅच होतंय का, नाही, मला थोडा फरक दिसतोय बघा. हे ऑर ने जोडलंय, हे अँड ने जोडलंय, राईट. म्हणजे कदाचित याचाही निगेशन घेतलेला असेल. ऑप्शन डी कडे या बघा, याला जर निगेशन लावला ऑप्शन डी मध्ये तर समोर पण निगेशन लागेल. लावा याला निगेशन. थ्रू आउट जर निगेशन लागला तर काय करायचं, निगेशन पी चा पी होईल, ऑरचा अँड, क्यू ला निगेशन नाहीये, निगेशन लागेल. ऑरचा काय होईल, अँडचा काय होईल, ऑर, निगेशन क्यूचा क्यू, ऑरचा अँड, पीचा निगेशन पी. मॅच होतंय का वन सोबत, येस ऑर नो, परफेक्टली मॅच, राईट. आय मीन लाईक कम्युटेटिव्ह लॉ लावा ना इथे, याला उलट करता येईल, काय हरकत नाही. दे आर इक्विव्हॅलेंट, राईट. येस, सो ऑप्शन डी इज करेक्ट. कधीचा प्रश्न आहे हा, इट वॉज देअर इन 2016 MHT CET, राईट. तर ओव्हरऑल समरी जर तुम्हाला बघायचं झालं तर काय काय लागेल तुम्हाला यामध्ये,
इक्विव्हॅलेंट फॉर्म विचारतील, राईट. इक्विव्हॅलेंट एक असेल, इक्विव्हॅलेंट आहे की नाही. दुसरे क्वेश्चन्स तुम्हाला दिसतील निगेशन वरती, राईट, निगेशन. त्यानंतर टोटॉलॉजी आहे की नाही असाही प्रश्न असेल. कॉन्ट्रडिक्शन आहे की नाही ते ओळखा असाही प्रश्न असेल. स्टेटमेंट इक्विव्हॅलेंट आहे की नाही तोही झाला, राईट. एखादं सर्किट आहे तुम्हाला असं येऊ शकतं, राईट. सर्किट वरती ड्युएलचे फार क्वेश्चन्स नसतात, एखाद दोन क्वेश्चन यू कॅन, एखादं क्वेश्चन यू कॅन एक्सपेक्ट. पूर्ण युनिट वरती तुम्हाला 2 प्रश्न विचारले जातात. सो दॅट्स इट. आय विल से की तुम्ही बाकीचे क्वेश्चन्स आता व्यवस्थित सॉल्व्ह करा, राईट. कमेंट मध्ये मला एकदा सांगा नेक्स्ट युनिट तुम्हाला कोणतं हवंय. यस, एनीवन? ओके, मॅट्रायसेस साठी यस असेल तर प्लीज से यस. यस प्लीज. नेक्स्ट युनिट मॅट्रायसेस and all PYQs only, right? PYQs. We will have PYQs for 2 hours or 1.5 hours. Okay? Okay. So we'll stop here today. Thank you.